हा. तर आपण समजून घेतोय हा भाग की आपलं जे बाह्य मन आहे तर तिथे त्याचं कार्य काय असतं. तर आपण ज्या काही वस्तू पाहतो बघतो किंवा जे काही वाचतो तर त्या बाबतीत ते विचार करतं आणि ते काय आहे हे आकलन शक्ती म्हणजे समजून घेण्याची त्याच्यामध्ये असते. आणि त्याचबरोबर ते निर्णय घेण्याची क्षमता असते. म्हणजे उदाहरणार्थ आपण समजून घेऊ की मी आता समोर माझ्या लॅपटॉप आहे. मग माझ्या डोळ्यांनी लॅपटॉप पाहिला, माझ्या इंद्रियांचं कार्य म्हणजे माझ्या डोळ्यांनी लॅपटॉप पाहिला. मग जे माझं बाह्य मन आहे ना तर ते मला सांगेल मनामध्ये आपल्या वेगवेगळ्या गत स्मृतींचा, गत आठवणींचा म्हणजे गत अनुभवांचा साठा असतो. तर ते मला सांगेल, मला माहिती पुरवेल की हा लॅपटॉप आहे. मग त्याचा उपयोग कशा कशासाठी होतो हे पण तिथे माहिती साठवलेली असते मनामध्ये. मग वेगवेगळे साठी म्हणजे कसा लॅपटॉपचा उपयोग होतो. मग आता आपण भक्तीमध्ये आहोत म्हटल्यावर एक भक्त म्हणून मला माझं मन काय सांगणार की ह्याचा उपयोग आपण भक्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी, कृष्ण भावनेच्या प्रसारासाठी करू शकतो. मग आता अशा पद्धतीने ते निर्णय घेतं म्हणजे ते ओळखतं वस्तू म्हणजेच काय त्याला ज्ञान असतं, आकलन असतं, त्याच्याकडे गत अनुभवांचा साठा असतो आणि ते निर्णय घेतं, डिसाइड्स. आणखी आपलं जे अंतर्मन असतं म्हणजे चित्त ज्याला म्हटलंय चित्त, तर तिथं काय असतं तर ते कुठलं कार्य नाही करत. ते आपल्या बाह्य मनाचं एक उत्तम सेवक म्हणून सेवा करतं. म्हणजे आपल्या बाह्य मनाचा दास म्हणजे आपलं सबकॉन्शियस माइंड किंवा अंतर्मन आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवूया हे. त्याचं महत्व काय आहे हे पुढे सगळ्यांना लक्षात येईल. तर इथे घडतं काय की आपल्या बाह्य मनावर मन जे आहे तिथे ज्या काही कृती होतात म्हणजे आपल्या मनाच्या स्तरावर म्हणजे काया वाचा मनसा 3 स्तरावर आपण कर्म करतो की नाही. मनाच्या स्तरावर आपण निर्णय घेतला की हा लॅपटॉप आहे आणि आता ह्याच्यावरून मला झूम मीटिंग करायची आणि मला भक्ती सदाचार क्लास शिकवायचे. तर हा जो निर्णय आहे तर हे कर्म कर्म झालं कारण ते मी कृतीत आणणार म्हणजे मानसिक स्तरावर पहिल्यांदा कर्म होतं ते सूक्ष्म पद्धतीने. मग आता ते कृतीत आणणार मी प्रत्यक्ष म्हणजे भौतिक स्तरावर. आणि भौतिकच आहे पण कृतीच्या साह्याने मी ते कृतीत आणणार. तर मग ह्या सगळ्याचा परिणाम ही जी कृती किंवा मन जे आहे त्याला आकलन होतं आणि ते निर्णय घेतं ह्याचा जो परिणाम असतो तो आपल्या चित्तावर दिसतो. मग श्रील प्रभुपाद इथे म्हणतात की जे आपण पाहतो म्हणजे चित्रपट वेगवेगळे हो की नाही, टीव्हीवरच्या न्यूज चॅनलवरच्या बातम्या, युट्यूबवरचे विविध व्हिडिओ, नंतर वेगवेगळे आपण पाक्षिक वाचतो, साप्ताहिक वाचतो, कादंबऱ्या वाचतो म्हणजे भौतिक जगतातलं आहे. मग हे आपण ह्या ज्या घटना आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्याचा आपल्या चित्तावर अप्रत्यक्षपणे असा प्रभाव पडतो. मग ह्याचं उदाहरण मी दिलं होतं मागच्या आपल्या जो आपला जो क्लास होता त्यामध्ये की आता खूप वर्षापूर्वी म्हणजे सलमान खान अभिनेत्याचा एक चित्रपट आला होता पहा, तेरे नाम. तर त्याची जी हेअरस्टाईल होती ना अशी वेगळी होती पहा. तर ते सगळ्यांनी बघून त्यांनी काय केलं, सगळे जे युवा पिढी होते त्यांची सगळ्यांची हेअरस्टाईल तशीच होती हो की नाही. आणखी मग ते सगळ्यांचा वरती असा प्रभाव होता की ते त्याच पद्धतीने हेअरस्टाईल करायचा प्रयत्न करत होते. मग आता त्याचा परिणाम काय झाला म्हणजे पहा, आपण जे पाहिलं बघितलं युवा पिढीनं त्या पद्धतीनं आपली जी आहे केशभूषा करायचा प्रयत्न केला. पण त्यात ती कृती केली त्यांनी पण त्याचा परिणाम काय झाला चित्तावर, परिणाम कसा दिसतो. तर त्या चित्रपटातल्या अभिनेत्यांनी जी भूमिका तिथे वठवली होती त्यासारखं मला हिरो बनायचंय, तसा मला म्हणजे तसं मला माझ्या जीवनामध्ये बनायचंय, अशा पद्धतीनं चित्तावर तो संस्कार ठसला हो की नाही. म्हणजे आपण जे पाहतो प्रत्यक्ष त्याचा अप्रत्यक्ष परिणाम आपल्या चित्तावर ठसतो. आणि ह्यासाठी श्रील प्रभुपादांनी सांगितलं की म्हणून आपण जे काही पाहतो किंवा आपण जे काही वाचतो तर हे हे जे काही आपण करतो तर त्यावेळेला आपण काळजी घेणं आवश्यक आहे. मग असं ते काय म्हणतात
तर अमेरिकेतील भक्तांना जेव्हा कृष्ण भावनामृत समजलं किंवा कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार केल्यानंतर कृष्ण भक्ती म्हणजे काय आहे जेव्हा समजलं, तेव्हा त्यावेळेला त्यांनी भौतिक जगतातलं हे सगळं वाचण्याचं म्हणजे अशा कादंबऱ्या कथा वाचण्याचं सोडून दिलं. त्यांनी कृष्ण कथाच वाचली. मग कृष्ण कथा वाचल्यामुळं त्यांच्यामध्ये कृष्णांसारखे दैवी गुण निर्माण झाले, उत्तम भक्त बनले कितीतरी जे हिप्पी होते ते. मग त्यांनी काय केलं, तर त्यांनी जे कृष्ण आहेत तर त्यांच्या संदर्भातले वेगवेगळं जे ज्ञान आहे ते संपादन केलं भगवद्गीतेतून, भागवतातून. मग त्यामुळे काय झालं की त्यांच्यामध्ये सुद्धा उत्तम भक्तांचे गुण आले. म्हणजे काय की आपण जर मायादेवीचा संग केला आणि त्या पद्धतीचं आपण पाहिलं, वाचलं, बोललं, म्हणजे तशाच पद्धतीचं आपण साहित्य वाचलं किंवा बोलून इतरांना सांगितलं, तर काय होईल, आपल्याकडून, आपल्या चित्ताकडून मायादेवीची सेवा होणारा जो आहे परिणाम दिसेल आपल्याला चित्तावर आपल्या. आणि जर आपण कृष्णांविषयी बोललो, हरिकथा ऐकली, कृष्णांचे उपदेश ऐकले, भक्तांचा संग केला की जे कृष्ण कथाच म्हणतात, जे वैष्णवजनच म्हणतात, कृष्णांविषयी स्तुती करतात, अशा पद्धतीने आपण जेव्हा कृष्णांचा संग करू विविध पद्धतीने, धामात गेलो, आपण मंदिरात गेलो, आपण सेवा केली, कृष्णांची सेवा करणाऱ्या भक्तांचा संग केला, उन्नत वैष्णवांचा संग केला, म्हणजे एन प्रकारे जे जे कृष्ण भक्त आहेत किंवा उच्च स्तरावरचे वैष्णव आहेत की जे कृष्णांची काया वाचा मनसा अशा पद्धतीचे जे भक्त आहेत, तर त्यांचा संग केला तर काय होईल, सतत त्यांच्या माध्यमातून आपण कृष्णांचा संग करू, आपण कृष्ण कथाच ऐकू, आपण कृष्ण भोगच आपण ग्रहण करू, ओके नाही, कृष्णांच्या विषयीच आपण जे आहे तर ते गायन करू किंवा कृष्णाविषयीच गायन ऐकू आपण. त्यानंतर आपण कृष्ण कथाच ऐकू, वाचू किंवा कृष्णाचे उपदेश ऐकू आपण. ठीक आहे, कृष्णांच्या लीला ऐकू आपण वेगवेगळ्या. आणि अशा पद्धतीनं कृष्णांच्या विविध भक्तांविषयीच्या आपण कथा ऐकू. म्हणजे काय की सकाळपासून रात्रीपर्यंत अशा पद्धतीनं जेव्हा आपण कृष्णाविषयी ऐकू किंवा कृष्ण साहित्य आपण समजून घेऊ, तर त्यावेळेला काय होईल, त्याचा परिणाम चित्तामध्ये असा दिसेल की तिथे जे आहे तर कृष्णांविषयी जे आहे तर तिथे जो परिणाम आपल्याला आहे तर तो मिळेल आपल्याला कृष्णांप्रमाणे, म्हणजे कृष्णांचे जे गुण आहेत त्यासारखं व्हावं असं वाटेल. किंवा कृष्ण जे आहेत तर त्यांच्या ज्या लीला आहेत तर तिथे त्यांनी भक्तांचा उद्धार करण्यासाठी ज्या वेगवेगळ्या लीला केल्या, तर त्यासारखं आपली पण म्हणजे स्थिती व्हावी, म्हणजे आपण पण तसे शुद्ध व्हावे किंवा आपल्या पण हृदयाची शुद्धी व्हावी, असा भाव तिथं निर्माण होईल, त्या चित्तामध्ये हा परिणाम दिसेल. आणि ह्यासाठी श्रील प्रभुपाद काय सांगतात की म्हणून आपण कृष्ण नाम जर घेतलं, हरिनाम जर घेतलं, तर साक्षात भगवान आहेत, त्यांचा संग केला तर आपल्या चित्तामध्ये काय होईल, आपल्या जे आहे कृष्णाचं रूप प्रकटेल. आणि ते असं जे रूप आहे कृष्णांचं, जे असं रूप आहे तर त्या रूपावर आपलं ध्यान व्हायला लागेल. आणि ह्यासाठी आपण जो कानाने ऐकतो, म्हणजे जो मंत्र आहे, म्हणजे तोंडाने म्हणतो, कानाने ऐकतो, तर त्यावेळेला आपल्याला कृष्णांचं ध्यान आपण सतत म्हणजे करायचा भाग केला, कृष्णांच्या चरण कमलांचं ध्यान केलं, तर निश्चितच काय होईल, आपल्या चित्तावर तो संस्कार ठसेल, म्हणजे चित्तावर त्याचा परिणाम दिसेल आणि प्रत्यक्ष श्रीकृष्ण प्रकट व्हायला लागतील. म्हणजे अशा पद्धतीने ते चॅन्ट मेडिटेशन ठरेल. म्हणजे काय की हे सगळ्या शास्त्रोक्त आधार आहेत. श्रील प्रभुपादांनी हे सगळं का सांगितलं आपल्याला, तर हे सगळे परिणाम आपल्या चित्तावर अप्रत्यक्षपणे असे होत असतात. मग ह्याचा वेशभूषेशी काय संबंध आहे किंवा वैष्णव पोशाखाशी, तर आपण तेही समजून घेतलं होतं की तुमची जी वेशभूषा आहे, म्हणजे मी जर चित्रपटातल्या अभिनेत्याचं नाव आणि ते उदाहरण सांगितलं, तर त्यातून आपण काय अभ्यासलं की आता काही स्लाइड आपण पुढे पुढे नेत असताना पाहिलं होतं की वधूचा पोशाख आणि वराचा पोशाख असेल तर आपल्याला त्या पोशाखावरून कळेल ना की हे वधू आणि हे वर आहे. म्हणजे त्या पोशाखावरून ती व्यक्ती कोण आहे हे आपल्याला पटकन कळतं. तसं किंवा आपण सैनिकाचा पोशाख बघितला तर त्यावरून काय कळतं की हा सैनिक आहे. किंवा आपण वेगवेगळ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी त्यांचा गणवेश पाहिला तर त्यावरून काय कळतं की शाळेतले विद्यार्थी आहेत आणि त्यांनी गणवेश परिधान केलेला आहे. म्हणजे वैष्णव पोशाख ही त्याची ओळख आहे. म्हणजे वैष्णव पोशाख जो आहे तो का महत्वाचा आहे, तर जसं जो जो सीमेवरती लढणारा सैनिक आहे तर त्याने असे कसलेही कपडे घालून तो लढायला गेला तर चालेल का, बिलकुल नाही, हो की नाही.
तर तिथे मग तो घरातले आपले कुर्ता पायजमा घालून असं लढायला गेलेला असं चालेल का? असं आपण सैनिक पाहिलाय का? बिलकुल नाही. तर मग तिथे सैनिकाचा पोशाख घालून जेव्हा तो जातो त्यावेळेला काय होतं, त्या म्हणजे तो जो समर्पणाचा भाव आहे आणि त्या ती जी वीरश्री आहे तर ती त्याच्यामध्ये संचारते. म्हणजे काय, की ती जी भूमिका आहे तर ती उत्तम वठवण्यासाठीच जे आतून जे प्रोत्साहन असतं किंवा आपण ज्याला म्हणतो की जे समर्पण असतं तर ते त्याला त्या पोशाखातून मिळत असतं. म्हणजे काय, की तो जो पोशाख आहे तो त्याला त्याचं जे कर्तव्य कर्म आहे त्याची सतत आठवण करून देत असतो. आणि त्याचबरोबर त्यासाठी लागणारं शौर्य, समर्पण आणि वीरश्री त्याचं पण त्याला सतत स्मरण होत असतं. मग तसंच आहे शाळेतले गणवेश जो आहे तर त्याचं काय कार्य आहे, की तिथे सगळ्यांसाठी शिस्त, डिसिप्लिन महत्वाचं असतं सगळीकडे. किंवा आता आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेलो तर तिथले डॉक्टर ऍप्रन घालून असतात. मग त्यांनी असे रंगीबेरंगी कपडे घातले तर आपल्याला कळेल का की हे कुठले डॉक्टर आहेत, कुठले नर्स आहेत, काही कळेल का? बिलकुल नाही. म्हणजे तिथला जो पोशाख आहे, ड्रेस कोड आहे तर त्याचं महत्व आहे. आपल्याला ती व्यक्ती कोण आहे हे तर कळेलच, पण त्याचबरोबर ती व्यक्ती तो जो पोशाख परिधान करते त्यामुळे त्याचं जे कार्य आहे किंवा कर्तव्य कर्म आहे ते पूर्ण समर्पित भावाने करत असते. मग हीच भूमिका आपल्या वैष्णव पोशाखाची आहे. जेव्हा चैतन्य महाप्रभू काय म्हणतात, की वैष्णव पोशाख पाहिला जातो म्हणजे त्याच्यावरूनच म्हणजे वैष्णव असा असावा की त्याला पाहून म्हणजे त्याची जी वेशभूषा आहे किंवा पोशाख पाहूनच तो हा कृष्ण भक्त आहे किंवा हा वैष्णव आहे हे आपल्याला कुणालाही म्हणजे ओळखता आलं पाहिजे. कुणालाही ओळखू येईल की त्याची ओळख पटेल. तर असा वैष्णव पोशाख म्हणजे काय आहे, तर स्त्रियांसाठी साडी. आपण हे अभ्यासलं होतं. आणखी स्त्रियांचे पुढे आणि सखोल अभ्यासणार आहोत आपण, पण मी ढोबळ मनाने. स्त्रियांचे केस असतील मोठे तर ते बांधलेले असावेत. डोक्यावरती पल्लू असावा स्त्रियांसाठी, तिलक धारण केलेलं असावं, कंठी धारण केलेली असावी. आणि त्याचबरोबर पुरुषांसाठी काय आहे, तर पुरुषांसाठी तिलक, कंठी आणि त्याचबरोबर गृहस्थाश्रमात असतील तर पांढरा म्हणजे पांढरा पोशाख असावा. त्यानंतर ब्रह्मचारी असतील संन्यासी त्यांचा केशरी रंगाचा असतो म्हणजे सॅफ्रॉन आपण जे म्हणतो अशा रंगाचा. आणखी त्याचबरोबर जे म्हणजे जे ब्रह्मचारी आहेत किंवा जे संन्यासी जरी असतील किंवा गृहस्थ सुद्धा तर शक्यतो धोती आणि कुर्ता हा पोशाख अत्यंत उत्तम मानण्यात येतो. पण सगळ्यांना प्रत्येक वेळी शक्य नसतं. मग गृहस्थाश्रमातले जे लोक आहेत त्यांच्यासाठी शिथिलता आहे की त्यांच्यासाठी कुर्ता पायजमा पांढऱ्या रंगाचा साधारण किंवा असं. तर अशा पद्धतीने वेशभूषा किंवा त्यानंतर दुसरं म्हणजे काय की त्यांची शिखा असावी. जर शिखा राखत असतील तर मग ते शिखा कशी असावी, तर आज आपण हे सगळं सखोल अभ्यासणार आहोत. पण एक ढोबळमानाने किंवा जे ब्रह्मचारी संन्यासांची शिखा असते मग ती कशी असावी, मग ती किती इंच जाडीची असावी पासून सगळे आपण आज डिटेल्स अभ्यासणार आहोत. मग ढोबळमानाने अशा पद्धतीची वेशभूषा किंवा एका वैष्णवाची जी असते वैष्णव पोशाख, तर त्याचं महत्व काय आहे, तर भक्तीमध्ये आपण ज्या वेळेला प्रचार प्रसार करत असतो तर त्यावेळेला आपल्याला त्यातून प्रेरणा तर मिळतेच, पण त्याचबरोबर आपण जेव्हा भक्तिमय प्रेमसेवेचे प्रयत्न करत असतो किंवा आपण आपली वैयक्तिक साधना करत असतो तर त्यावेळेला काय होतं, तर त्या पोशाखामुळं आपल्याला मी कृष्णांचा आहे आणि मी कृष्णांसाठी माझं प्रत्येक कर्म करत आहे ही सतत स्मरण करून देण्याचं कार्य वैष्णव पोशाख करत असतो. आपण ही थोडक्यात काही तत्व अभ्यासली. आता आपण ह्या स्लाइड्स पासून आजच्या स्लाइड आहेत त्यापासून अभ्यासाची सुरुवात करूया. तर आता ह्या स्लाइड मधून श्रील प्रभुपाद आपल्याला अत्यंत महत्वाचं सूत्र जे आहे ते सांगतात. तर श्रील प्रभुपाद काय म्हणतात की वैष्णव पोशाखासंबंधी मी आतापर्यंत तुम्हाला जे काही सूत्र सांगितली ती जरी सांगितलेली असतील तरी ते एका पत्रात लिहितात. गोपालकृष्ण जे आहेत त्यांचे जे भक्त आहेत त्यांना, जरी मी ही सूत्र सांगितलेली असतील तरी तुम्ही जेव्हा जनसामान्यमध्ये जाता तर त्यावेळेला
तिथले लोक कसे आहेत, भौतिकतावादी आहेत. म्हणजे तिथले सगळे कर्मी लोक आहेत. मग अशा लोकांमध्ये म्हणजे जेव्हा तुम्ही जाता, तर त्यावेळेला तिथल्या परिस्थितीनुसार तुम्हाला जर तसा भौतिक स्वरूपातला जर पोशाख परिधान करायला लागला, कारण सगळं जग हे कर्मी लोकांचं आहे आणि तिथं भक्त हे अगदी हाताच्या बोटावर मोजणे इतके काही टक्के आहेत. मग त्यामुळे आपल्याला सर्व कर्मी लोकांच्या मध्ये जावं लागेल. मग त्यावेळेला प्रचार प्रसारासाठी आपण जात असू. मग त्यावेळेला जर आपला पोशाख कर्मी लोकांसारखा असेल तरी काही हरकत नाही, कारण आपलं उद्देश काय आहे, तर प्रचार प्रसार करणं आहे. कृष्ण भावनामृत जे आहे तर त्याचा प्रचार प्रसार करणं आहे. आपल्या जे पोशाखाचा प्रचार प्रसार करणं नाहीये. तर त्यांनी उदाहरण काय दिलंय चित्रात पहा सगळ्यांनी, की ते संन्यासी आहेत. पण महत्वाचं काम आहे म्हणजे असं की जिथे आता एखाद्या गृहस्थांना भेटायला जायचंय, अर्पण घेण्यासाठी किंवा अर्पणाविषयी विनंती करण्यासाठी, कृष्ण भावनामृतासाठी अर्पणची आवश्यकता आहे मंदिरासाठी, किंवा किंवा आपल्याला ग्रंथांचं वितरण करायला जायचंय, अशा पद्धतीने विविध कार्यासाठी आपण गेलो. मग त्यांनी श्रील प्रभुपादांनी काय सांगितलं की मी संन्यासी आहे, पण अशा गृहस्थांना भेटायला, तर ते अमेरिकेसारख्या देशामध्ये गेले, मग तिथे भेटायला जाण्यासाठी माझा जो पोशाख आहे तो बदलण्याची जर आवश्यकता असेल, म्हणजे जसं अमेरिकेतला स्मार्ट जेंटलमॅन असं म्हटलं, म्हणजे कसं की तिथल्या सभ्य गृहस्थाचा पोशाख कसा असतो, टाय सूट वगैरे बूट असं, किंवा असं इथे दाखवते तिथे थंडी भरपूर असते म्हणून असं मोठं जर्किन आणि तिथले बूट अशा पद्धतीचा पोशाख, किंवा कधी कधी हॅट पण अशी झाकणारी कान, तर जे काही असेल तो तिथला पोशाख, तर तो जर घालायला लागला तर मी संन्यासी आहे म्हणून तिथे असा विषय नाही चालणार. तर तिथे मी पटकन तो जो पोशाख आहे तो स्वीकारेन. तर तिथे काही त्यासाठी तो पोशाख स्वीकारण्यासाठी किंवा ती वेशभूषा स्वीकारण्यासाठी मला कुठली अडचण वाटतं का म्हणे. कारण आपण भौतिक जगतातल्या म्हणजे कुठल्या गोष्टी म्हणजे म्हणजे कुठल्या भोगाच्या गोष्टीसाठी किंवा कुठली गोष्ट भोगण्यासाठी आपण जो आहे तर तो पोशाख स्वीकारत नाही आहोत, तर आपण कृष्ण भावनामृताच्या प्रसारासाठी केवळ त्याच एका उद्दिष्टासाठी आपण काय करत आहोत, तेच एक उद्दिष्ट ठेवून आपण तो पोशाख स्वीकारत आहोत. म्हणजे जशी परिस्थिती त्यानुसार, म्हणजे खूप थंडी होती तिथे म्हटल्यावर त्यांनी तिथला जो पोशाखाचा भाग आहे तो स्वीकारला, पण त्यांचं उद्दिष्ट काय होतं, कृष्ण भावनामृताचा प्रसार आणि प्रसार. तर अशा पद्धतीनं एखाद्या वैष्णवाला आपल्याला नेहमीच्या जीवनातले कपडे म्हणजे आपण सलवार कमीज घालतो स्त्रिया, हो की नाही, किंवा काही कार्यक्रमांना म्हणजे त्या पद्धतीनं जावं लागेल, तिथली जी काही परिस्थिती आहे, किंवा पुरुष जे आहेत तर ते म्हणजे धोती कुर्ताऐवजी कुर्ता पायजमाऐवजी टी शर्ट किंवा जीन्स असे कपडे घालून पण जाण्याचा प्रसंग येईल, पण आपल्याला त्यावेळेला आपलं उद्दिष्ट काय असलं पाहिजे, प्रचार आणि प्रसार, कृष्ण भावनामृताचा प्रसार, कृष्ण भक्ती, कृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा. मग अशा वेळेला आपण तो पोशाख म्हणजे संन्यास किंवा गृहस्थाचा जो पोशाख आहे इस्कॉन मध्ये असा पोशाख आहे मग तोच केला पाहिजे. तर असं की आपण तिथे जो आहे तर अडून राहता कामा नये, तर त्यावेळेला निश्चित मी तो पोशाख जो आहे तो स्वीकारेन असं श्रील प्रभुपादांनी सांगितलं आणि आपल्या कृतीतून आचरणात आणून दाखवले. पण कोणत्या अटीवर, आपण कुठल्याही वस्तूचं तिथे इंद्रिय तृप्ती करण्यासाठी जात नाही आहोत कुठल्याही गोष्टीची, किंवा त्या पोशाखाच्या माध्यमातून आपण इंद्रिय तृप्ती नाही करणार आहोत, तर त्याचा उपयोग आपण तिथल्या परिस्थितीत म्हणजे तिथली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीशी तिथल्या लोकांशी जुळवून घेऊन त्यांच्यामध्ये भक्तीचं बीज जे आहे ते पेरण्यासाठी, किंवा तिथल्या म्हणजे त्या भागातल्या लोकांना भक्ती मार्गावर आणण्यासाठी किंवा कृष्ण भावनामृताच्या प्रचार प्रसारासाठी आपण हा बदल करू शकतो. अशा पद्धतीने श्रील प्रभुपादांनी ही सूचना दिली आहे. पहा किती सुंदर सूचना आहे. पहा आता आपण पुढे जाऊया. हो त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्णा. हा आता हे खूप महत्वाचं सूत्र आहे. पहा, तर भक्तिविनोद ठाकूर जे आहेत तर ह्यांचं चित्र आहे इथे. तर आपण आता समजून घेऊया की इथे जे राजे प्रताप रुद्र आहेत म्हणजे त्यांच्या जीवनातला प्रसंग चैतन्य चरितामृतातली मध्य लीला आहे. तर त्या मध्य लीलेतला 14व्या अध्यायातला 5वा श्लोक हा आहे. म्हणजे त्या श्लोकाचा इथे थोडासा गोश्वारा दिला. तर राजा प्रताप रुद्रांविषयीची
इथे गोष्ट आहे. आणि त्याच्यातून आपल्या वेशभूषेचं महत्व कसं आहे तर ते आपण अभ्यासणार आहोत. मग राजा प्रतापरुद्र जे होते तर त्यांच्याविषयी आपण समजून घेऊ. तर ते जे होते तर ते पश्चिम बंगाल जो आहे प्रांत म्हणजे तो तिकडचा, तर तिकडचे ते राजे होते. म्हणजे जगन्नाथपुरी आणि जो ओरिसा तर तिकडचे ते तो जो भाग आहे त्या भागात त्यांचं राज्य होतं. मग आता प्रतापरुद्र जे होते तर ते सुद्धा चैतन्य महाप्रभूंचे उत्तम भक्त होते. पण असा भाग झाला होता की ते त्यांनी चैतन्य महाप्रभूंना भेटण्याची खूप इच्छा व्यक्त केली होती भक्तांजवळ आणि खूप प्रयत्न केले, पण चैतन्य महाप्रभूंनी भेट नाकारली होती त्यांची. कारण राजाला म्हणजे राजा जो आहे तर तो म्हणजे भौतिक सुखामध्ये असं संपन्न जीवन जगणारा व्यक्ती आहे आणि त्याच्याकडे माझ्यासारखं संन्यासी ते जाणार नाही. कारण संन्यस्त जीवनाचे सगळ्या नियमांचं काटेकोरपणे जरी भगवान स्वयं आहेत चैतन्य महाप्रभू म्हणजे तरी ते पालन करत होते. आणि त्यामुळं त्यांनी ती भेट नाकारली होती. म्हणजे राजासारख्या व्यक्तीला असा ऐश्वर संपन्न व्यक्तीला काही मी भेटू शकणार नाही असं सांगितलं होतं. मग खूप प्रयास केले, खूप भक्तांनी विनवण्या केल्या, खूप विनवण्या केल्या, पण चैतन्य महाप्रभूंनी त्याला नकार दिला होता. मग आता या संदर्भात म्हणजे आता काय करायचं, मग सार्वभौम भट्टाचार्य जे आहेत तर त्यांनी त्यांना सूचना दिल्या राजा प्रतापरुद्रांना आणि त्यानुसार त्यांनी जे मार्गदर्शन केलं होतं त्यानुसार राजे जे प्रतापरुद्र आहेत तर त्यांनी आज्ञापालन केलं आणि चैतन्य महाप्रभूंची कृपा संपादन केली. मग आता ह्याच्याशी आपल्या पोशाखाचा आणि वेशभूषेचा काय संबंध आहे तर ते आपण समजून घेणार आहोत. तर इथे हा भाग सगळ्यांनी समजून घेऊया की समाजात म्हणजे जेव्हा आपण जातो तर त्यावेळेला आपलं जो उद्दिष्ट आहे म्हणजे प्रचार आणि प्रसार असलं पाहिजे आणि कृष्णांची कृपा आपल्याला मिळाली पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपला पोशाख असला पाहिजे. मग आता जे जे प्रतापरुद्र जे आहेत राजा तर त्यांची गोष्ट जी आहे तर ती आपण अगदी थोडक्यात समजून घेऊया. तर लक्ष्मी विजयोत्सव नावाचा एक महोत्सव असतो, अजूनही घडतो तो म्हणजे असतो. तर पुरीमध्ये तो होणार होता. मग चैतन्य महाप्रभू आपले जे पार्षद भक्त आहेत त्यांच्यासोबत गेले तिथे त्या महोत्सवाला. आणखी तिथं मग त्यांनी गोपींच्या लीला वगैरे, गोपींचं कृष्णाविषयीचं प्रेम हे सगळं श्रवण केलं भावपूर्ण पद्धतीने. आणि मग त्यांनी तिथं संकीर्तन केलं खूप अशा आनंदाने त्यांनी संकीर्तन केलं. आणि मग तिथे काय झालं की चैतन्य महाप्रभू जे होते तिथून एक जवळ उद्यान होतं, त्या उद्यानामध्ये विश्रांती घ्यायला गेले. अशा आवेशात येऊन त्यांनी खूप नृत्य केलं आपल्या पार्षदांचं, म्हणजे त्यांनी ते श्रवण केलं, संतुष्ट झाले, खूप भावपूर्ण असं नृत्य केलं. आणि त्यांचं एक विश्रांतीचं म्हणजे जे स्थान होतं जवळच्या उद्यानात नेहमी ते तिथे विश्रांतीला जायचे. तर त्यांचं ते विश्रांती घेण्याचं नेहमीच स्थान होतं ते उद्यानातलं. तर तिथे ते गेले. आणि ते जेव्हा गेले तर त्यावेळेला काय झालं की ते असे त्या उद्यानातल्या त्या बाकावर असे पहुडले होते. मग तिथे प्रतापरुद्र महाराजांनी प्रवेश केला. तर त्यांना मार्गदर्शन कोणी केलं होतं? सार्वभौम भट्टाचार्यांनी त्यांनी उपदेश केला होता. मग प्रतापरुद्र महाराजांना त्यांनी काय उपदेश केला की तुमची राजाचा जो वेश आहे तो सगळा उतरवून टाका तुम्ही आणि तुम्ही वैष्णवाच्या वेशात उद्यानात एकट्यानेच प्रवेश करा. म्हणजे त्यांनी काय केलं तर नित्यानंद प्रभूंकडून त्यांचे कपडे घेतले. सामान्य व्यक्तीचे कसे असतात भक्ताचे, सामान्य वैष्णवाचे अशा पद्धतीचे त्यांनी कपडे धारण केले. असा पोशाख धारण केला. आणि मग त्यांनी काय केलं की ते चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते जिथे पहुडले होते त्या उद्यानात तिथे ते एकट्यानेच तिथे गेले. आणि मग तिथे गेल्यानंतर त्यांनी काय केलं, ते अत्यंत नम्र स्वभावाचे होते. त्यांनी प्रथम हात जोडून सगळ्या भक्तांकडून आज्ञा घेतली. चैतन्य महाप्रभूंच्या आसपास भक्त असायचे आणि चैतन्य महाप्रभूंचे चरण कमलांशी ते बसले आणि त्यांची पादसेवा ते करू लागले. आणि मग त्यांनी ग्रंथराज भागवतातली जो रासलीलेचा आपला 10वा जो स्कंद आहे तर त्यातलं जे गोपी गीत आहे 10व्या स्कंदातलं 31वा अध्याय आहे त्याच्यामध्ये, तर ते गायला सुरुवात केली. आणि मग ते जेव्हा गायला लागले राजा प्रतापरुद्र गोपीगीत त्यावेळेस चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते अत्यंत आनंदी झाले. अजून गा अजून गा असं म्हणून
त्यांनी अत्यंत म्हणजे आनंदित होऊन ते जे प्रतापरुद्र राजे आहेत तर त्यांना अत्यंत भावविभोर होऊन म्हणजे उठून पटकन त्यांनी राजांना आलिंगन दिलं. आणखी ते म्हणाले, काय म्हणाले, आता जेव्हा प्रतापरुद्र जे राजा आहेत तर आता सगळ्यांना गोपीगीतातलं जे आहे शेवटचं म्हणजे जे आहे म्हणजे जो श्लोक आहे शेवटून दुसरा येतो तो, तर म्हणजे तो जेव्हा त्यांनी ऐकला तर त्यावेळेला त्यांनी उठून त्यांना आलिंगन दिलं. आणि ज्या वेळेला त्यांनी प्रारंभ केला गायला म्हणजे तो श्लोक गोपीगीत जे आहे तर त्यातला श्लोक गाऊन त्यांनी प्रारंभ केला. तर त्यावेळेला त्याचा जो प्रारंभ जेव्हा म्हणजे व्हायचा तेव्हा ते काय म्हणायचे, प्रेमावेशात येऊन अजून गा अजून गा अशा पद्धतीनं ते सांगायचे त्यांना आणि आलिंगन द्यायचे. आणि मग त्यांना आवडणारा कुठला श्लोक आहे सगळ्यांना मी माहितीसाठी हे सांगते. चैतन्य चरितामृतामध्ये याचा उल्लेख आहे. पुन्हा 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 उच्चारण करायला लावायचे चैतन्य महाप्रभू राजा प्रताप रुद्रांना. आणि त्यांच्या शरीरात सगळी कंपन निर्माण व्हायची, नेत्रातून अश्रुधारा व्हायला लागायच्या. इतक्या भावविभोर परिस्थितीमध्ये चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते असायचे. तर हा कुठला श्लोक आहे तर तो मी वाचून दाखवते सगळ्यांना. तव कथामृतम तप्त जीवनम कविभिरीडितं कल्मषापहं श्रवणमङ्गलं श्रीमदाततं भूरि गृह्णन्ति ये भूरिदा जना. तर हा जो श्लोक आहे हा चैतन्य महाप्रभूंना ह्या श्लोकाच्या उच्चारणामुळे नेत्रातून अश्रुधारा व्हायला लागल्या. तर हा अत्यंत त्यांचा आवडता श्लोक, हा सगळ्यांना कळू यावा म्हणून मी इथे माहिती दिली. तर ह्या श्लोकानंतर चैतन्य महाप्रभू त्यांना म्हणाले की तुम्ही मला इतकी अमूल्य रत्न म्हणजे ह्या श्लोकांच्या वेगवेगळ्या गोपीगीतातल्या माध्यमातून दिली आहेत की माझ्याजवळ तुम्हाला देण्यासारखी काहीच नाही म्हणून मी तुम्हाला आलिंगन दिलंय. म्हणजे हा चैतन्य महाप्रभूंचा भाव कसा होता पहा. आणि ह्याच्यातून आपण काय शिकायचं पोशाखाविषयी, तर चैतन्य महाप्रभूंची कृपा कशी होती पहा. तर एखाद्या मनुष्याने कृष्णांची प्रेमाने येऊन सेवा केलेली कधी व्यर्थ तर जात नाहीच. पण इथे आपण सर्वात महत्वाची गोष्ट काय शिकायची की चैतन्य महाप्रभूंनी तुम्ही कोण आहात आणि तुम्ही कशासाठी आले आहात काहीही न विचारता ती व्यक्ती वैष्णव पोशाखात होती. आणि ती वैष्णव पोशाखात असलेली व्यक्ती जी आहे ती फक्त त्यांनी पाहिली वैष्णवाच्या वेशात त्यांची सेवा करताना. आणि त्यांनी साधा प्रश्न तू कोण आहेस असा देखील विचारला नाही. आणि महाप्रभूंनी त्यांच्यावर दया दाखवली आणि आलिंगन दिलं. मग ह्याच्यावरून आपण काय समजून घ्यायचं की जर आपण वैष्णव पोशाखात असो तर नक्कीच आपल्यावर चैतन्य महाप्रभूंची कृपा अशाच पद्धतीने होईल जशी राजा प्रतापरुद्रावर झाली. चैतन्य महाप्रभू पाहणारही नाहीत की हा कोण भक्त आहेत आणि किती पाप केलीत किंवा काय काय केलंय, पूर्वकर्म काय आहे, किंवा ते तर खूप दयाळू आणि कृपाळू आहेत. म्हणजे रूप गोस्वामी त्यांच्याविषयी म्हणतातच की नमो महावदानाय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरतिषे नमा. म्हणजे इतके ते दयाळू आहेत की त्यांच्याविषयी त्यांच्या कृपेचं इतकं औदार्य अनुभवलं श्री रूप गोस्वामींनी की त्यांनी हा श्लोक रचला. मग अशा पद्धतीने हा जो श्लोक आहे आपण म्हणतो चैतन्य महाप्रभूंना वंदन करताना. मग इतके ते दयाळू आहेत म्हणजे चैतन्य महाप्रभू दयेचा सागरच आहेत म्हणून त्यांना महावदान आहे म्हटलं जातं. कृष्णांना आपल्याला शरण जावं लागतं मग तेव्हा कृष्ण कृपा करतात. पण चैतन्य महाप्रभू कसे तो कुणीही असो, कोणीही असो, स्त्रिया शूद्र चांडाळ कुणीही म्हणजे आपल्यासारखे पतित अशा कलियुगातल्या जीवांचा उद्धार करायला चैतन्य महाप्रभूंनी कलियुगामध्ये अवतार घेतला पहा. मग त्यामुळं अशा प्रत्येकाचा ते उद्धार करत असतात. मग त्यात ही अशा पद्धतीचा जर वैष्णव वेश परिधान केलेला जर भक्त असेल तर का बरं चैतन्य महाप्रभू त्याच्यावर कृपा करणार नाहीत. मग हेच आपण प्रतापरुद्र राजांच्या या कथेतून आपण शिकायचं. म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी मग त्यांना विचारलं तुम्ही कोण आहात आणि माझे कल्याण करता तुम्ही बरंच काही केलं. म्हणजे काय की तुम्ही कृष्णलीलेचं अमृत मला पाजलं तिथे अचानक येऊन. म्हणजे पहा प्रत्यक्ष साक्षात भगवान आहेत पण त्यांचा भाव कसा आहे पहा. एक संन्यासी कसा असतो विनम्र भावामध्ये असतो पहा. तर त्यांनी पूर्णपणे संन्यासाची भूमिका कशी छान वठवली पहा. आणि त्यांनी
चैतन्य महाप्रभूंसमोर आपली म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी राजासमोर आपली काही दिव्य ऐश्वर्य प्रकट केली भगवान म्हणून, आणि कोणाजवळही ती उघड नाही करायची अशा पद्धतीने राजांना त्यांनी म्हणजे निर्बंध घातला. आणि हे सगळं चैतन्य महाप्रभू भावावेशात जरी अशा पद्धतीनं सगळं त्यांचं वागणं असेल, तरी चैतन्य महाप्रभू म्हणजे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण आहेत, तर ते सगळं जाणून होते म्हणजे. आणि मग त्यांनी जेव्हा विचारला प्रश्न, तेव्हा राजा जे आहेत प्रतापरुद्र, त्यांचं उत्तर काय होतं? मी आपल्या दासांचा सर्वस्वी आज्ञाधारक दास आहे. म्हणजे आपल्या दासांचा दास म्हणून आपण मला स्वीकार करावी अशी आपल्या चरणी माझी प्रार्थना आहे. म्हणजे काय की अशा पद्धतीचं वैष्णव आचरण असतं, की दासांचा मी आपल्या दास आहे अशा पद्धतीचं एक वैष्णवाचं आचरण असतं. मग हे आचरण जे आहे ते अशा पद्धतीनं एका वैष्णवाकडून होण्यासाठी त्याला प्रेरणा देणारा कोण असतो? त्याचा वैष्णव पोशाख असतो. म्हणजे असा जो वैष्णव पोशाख आहे तर तो काय असतो? प्रेरणादायी असतो. त्याला कृष्णांचं स्मरण, मी कृष्णांचा दास आहे, जीवाचं स्वरूप काय नित्य तो कृष्णांचा दास आहे. तर ही जी भावना त्याच्यामध्ये जी त्या म्हणजे भक्तीसाठी त्याच्या किंवा भक्तिमय प्रेममय सेवेसाठी जी पोषक भावना ही वाढीला लागण्यासाठी हा वैष्णव पोशाख जो आहे तो कार्यरत असतो. मग हे चैतन्य महाप्रभूंची ही जी लीला आहे राजा प्रतापरुद्र महाराजांच्या बाबतीत, तर ह्या लीलेतनं आपण काय शिकायचं की अशा पद्धतीने म्हणजे ज्या वेळेला प्रतापरुद्र जे होते राजे, तर त्यांनी जेव्हा आपली वेशभूषा सामान्य वैष्णवांसारखी केली, तर त्यावेळेला काय केलं तर त्यांना जे आहे तर त्यांना चैतन्य महाप्रभूंनी आलिंगन दिन स्वीकारलं पहा. मग आता ही जी लीला घडली, तर ह्याच्यातून आपण काय शिकायचं? तर आपलं जे कृष्ण भावनामृताचं आंदोलन आहे किंवा कृष्ण भावनामृतामध्ये आपल्याला ग्रंथ वितरणाची सेवा असते किंवा प्रचार प्रसाराची सेवा असते. मग पाश्चात्य देशात तर अशा खूप वेळा समस्या उद्भवल्या तिथल्या भक्तांपुढे. कारण त्यांचा रंग असायचा वेशभूषा म्हणजे त्यांचा भगवा रंग असायचा. बरेचसे ब्रह्मचारी होते किंवा म्हणजे असे जे होते ते संन्यासी किंवा गृहस्थ सुद्धा भगवा धोतर आणि पांढरा कुर्ता अशा पद्धतीनं परिधान करायचे. मग त्यामुळे हे सगळी वस्त्र तिथल्या लोकांना अपरिचित होती. मग सामान्य जनांसमोर म्हणजे युरोपीय आहेत, अमेरिकन आहेत, तर ते म्हणजे अशा लोकांसमोर ते कशा पद्धतीचा पोशाख घालू शकतात? तर तशा पोशाख त्यांनी घालून प्रचार प्रसार म्हणजे जे आहे तर ते करू शकतात. म्हणजे काय की भगवत सेवेत जर सहाय्य होत असेल, तर आपण आपला वेश कोणत्याही प्रकारे परिधान करू शकतो. म्हणजे कृष्ण भावनेला सहाय्यक असणारा पोशाख तिथल्या परिस्थितीनुसार. आता भारतात सुद्धा मॉडर्न वातावरण आहे अशा पद्धतीचं, जसं अमेरिकेमध्ये आहे. तर तिथे जनतेला भेटण्यासाठी किंवा पुस्तकांचं वितरण करायचं आहे, प्रचार प्रसार करायचा आहे, तर आपले अनुयायी काय करतात किंवा भक्त काय करतात? वेशांतर म्हणजे तिथल्या कर्मी लोकांप्रमाणे तिथल्या व्यवस्थेनुसार म्हणजे मग त्यानुसार पोशाख परिधान करतात. मग तेव्हा ते काही भक्ती तत्वांचं उल्लंघन होत नाही. तर कृष्ण भावनामृताचा विस्तार प्रसार करणं हेच प्रमुख सूत्र असतं तिथे. म्हणजे ह्या हेतून कुणाला स्थानिक वेश परिधान करावा लागला, जसं श्रील प्रभुपादांनी केलं अमेरिकेमध्ये, तर त्याला विरोध नाहीये श्रील प्रभुपादांचा किंवा शास्त्रांमध्ये पण त्याला विरोध नाहीये. तर तिथल्या परिस्थितीनुसार जनसामान्यांसमोर आपण कशा पद्धतीनं पोशाख घालून जाऊ शकतो की जो कृष्ण भावना अमृताच्या प्रचारासाठी पूरक आहे, भक्ती तत्वाचं तो उल्लंघन करत नाही अशा वेळेला. तर अशा पद्धतीने आपण जसं प्रतापरुद्र महाराज जे आहेत, तर त्यांनी काय केलं? त्यांच्या भक्तीला कृष्ण भावनेला पूरक जो आहे तर तो पोशाख त्यांनी परिधान केला. मग तिथे त्यांनी राजाचा वेश नाही परिधान केला, राजाचा वेश उतरवला. म्हणजे जो कृष्ण भावनेला पूरक होता पोशाख तो परिधान केल्यामुळे त्यांना कृष्ण भक्ती प्राप्त झाली, कृष्ण प्रेम प्राप्त झालं. मग तसंच प्रचार प्रसारामध्ये जेव्हा आपण असू, तर त्यावेळेला तिथले जे काही स्थानिक वेश आहे तो परिधान भले आपल्याला करावा लागला, तर तिथे शास्त्रामध्ये किंवा आपल्या भक्ती तत्वाचं कुठेही उल्लंघन आपण करीत नाही. कारण आपलं सूत्र काय आहे, आपलं तत्व काय आहे? तर कृष्ण भावनामृताचा प्रचार आणि विस्तार करणं. तर हे आपलं प्रमुख तत्व आहे आणि त्यामुळं आपण असा पोशाख जो आहे तर तो परिधान करू शकतो. आता आपण पुढच्या सूत्रावर जाऊ. आता हे जे आहे पुढचं सूत्र आहे, तर इथे श्रील प्रभुपाद काय सांगतात की कृष्ण भावनेमध्ये सामान्य पोशाखामध्ये राहून जर रोजचं कर्तव्य कर्म म्हणजे जे आहे तर ते करत असताना
जी आपल्या आजूबाजूची जी जनसंख्या किंवा जनसामान्य आहेत, तर त्यांना ते आसुरी असं म्हटलंय. म्हणजे आजकाल आता कसं झालंय, कलियुग जे आहे तर ते कसं बनलंय, तर कलियुगाविषयीची लक्षणं भागवतामध्ये सांगितलेली आहेत पहिल्या स्कंदामध्ये. तर म्हणजे अल्प आयु असणारे, त्यानंतर कसं की अत्यंत कमकुवत अशा पद्धतीची स्मरणशक्ती असणारे, आणि त्याचबरोबर पथभ्रष्ट असे जे लोक आहेत किंवा स्मरणशक्ती पण कमी असणारे, अशा पद्धतीचे जे लोक आहेत, तर ते कलियुगामध्ये असतील अशा पद्धतीचं वर्णन आहे. मग आता अशी जी कलियुगातली जी जनसामान्य म्हणजे शक्ती आहे किंवा जी लोकसंख्या आहे किंवा जे जनसामान्य आहे, तर ते कसे आहेत, तर हे समजून घेऊया आपण. तर हे जे जनसामान्य आहेत, तर ते जे आहेत, तर त्या रजो आणि तमोगुणांनी युक्त अशी संस्कृती आहे. म्हणजे भौतिक जगतामध्ये आपण ज्या म्हणजे मायारूपी जे जगत आहे, तर इथे आपल्यामध्ये रजो गुणाचं प्राबल्य असतं. आणि आपले जे कर्म आणि कृती आपण कशी करतो ह्याच्यानुसार ती रजोगुणी किती तमोगुणी होणार हे ठरत असतं. म्हणजे सामान्य भौतिक जीवनामध्ये तमोगुणाचं प्राबल्य राहतं. मग असे जे असतात, म्हणजे जे तिथे म्हणजे जे भौतिक लोक आहेत, तर ही आधुनिक संस्कृती जी आहे, तर ही अशी जी भौतिक संस्कृती आपण म्हणू आता आजकालची किंवा आधुनिक संस्कृती की जी भौतिकतेचं प्रदर्शन करते, तर त्यांना आसुरी संस्कृती म्हटले शिल प्रभुपादांनी. म्हणजे डेमोनिकल कल्चर असं म्हणतात. उल्लेख करताना शिल प्रभुपाद का, तर तिथे जेव्हा ते पोहोचले तेव्हा अशा पद्धतीचं जे आसुरांचं वर्तन असतं, अशा पद्धतीचं हिप्पींचं वर्तन होतं किंवा अतिप्रगत राष्ट्र अमेरिका होतं. आणि तिथे तशाच प्रकारचं वर्तन होतं. तिथल्या जे पिढी होती, युवा पिढी किंवा तिथले जे म्हणजे कर्मी लोक होते. म्हणून अशा तमोगुणी रजोगुणी म्हणजे जी संस्कृती आहे, तर अशा संस्कृतीमध्ये काय होतं, तर त्यांना आसुरी संस्कृती म्हटलंय. किंवा आता भारतात देखील असंच वातावरण होऊ घातलंय पहा. आधुनिकता वाढलीये आणि पाश्चात्यांचं अनुकरण, त्यामुळं आजूबाजूला जर पाहिलं भक्तांनी, तर त्यांच्या आजूबाजूला अशा आसुरी संस्कृतीतल्या मधल्या लोकांचा जो आहे तर प्रादुर्भाव जास्त असतो. मग अशा लोकांमध्ये जेव्हा वैष्णव पोशाख कोणी म्हणजे जो आहे, तर तो जर परिधान करून जाईल, तर त्याला एका प्रकारे विरोधच होतो. कारण अशा पद्धतीचे जे प्रचारक असतात किंवा त्यांचं काम अत्यंत प्रामाणिक चोख असतं, आणि मग त्यांची हेटाळणी होते किंवा किंवा काय होतं, तर अशा म्हणजे असे जे प्रचारक असतात, तर मग त्यांना म्हणजे सतवण्याचा प्रयत्न केला जातो किंवा त्यांना व्यथित करण्याचा प्रयत्न केला जातो किंवा त्यांची फसवणूक होते. म्हणजे त्यांचा प्रचार प्रसार करण्यासाठी ते प्रयास तर प्रामाणिकपणे करत असतात, पण त्यांची फसवणूक होत असते. पण मग अशा वेळेला शिल प्रभुपाद आपल्याला काय सांगतात, तर भागवतातल्या 7व्या स्कंदातला 5व्या अध्यायातलं ते की शिल प्रभुपाद आपल्याला कशा पद्धतीने मार्गदर्शन करतात, आणि त्याद्वारे आपण वैष्णव पोशाखाबद्दल कुठलं सूत्र शिकणार आहोत, तर ते आपण समजून घेऊया. मग आता शिल प्रभुपाद काय सांगतात, की अशा पद्धतीने म्हणजे ज्या वेळेला एखादा प्रामाणिक व्यक्ती असेल आणि तो एखाद्या फसव्या व्यक्तीशी व्यवहार करतोय, मग त्याला पण थोडं फसवणूक करून प्रचार यशस्वी बनवावा लागला, तर त्यानं तो करणं आवश्यक आहे त्या परिस्थितीमध्ये. त्याचा याचा अर्थ काय तो आपण समजून घेणार आहोत. म्हणजे इथे हा भाग आपण लक्षात घेऊया, की आपलं जे कृष्ण भावनामृत आंदोलन आहे, तिथं प्रत्येक कर्मी जो मनुष्य आहे, तर त्या प्रत्येक कर्मी मनुष्याप्रमाणे वेशभूषा आपल्याला धारण करण्याची कला आवश्यक आहे. आता आसुरी राष्ट्रामध्ये आपण प्रत्येक जण वावरतो आहोत. मग वैष्णव शिकवणीच्या विरुद्ध ते जरी असलं, तरी आपण तिथे त्यांच्यासारखेच राहून प्रचार करण्यासाठी म्हणजे तिथल्या स्थानिक पोशाखामध्ये आपण जरी राहिलो, तरी ते भक्ती तत्वांच्या विरुद्ध नाही. कारण कृष्ण भावनामृत आंदोलन जे आहे, तर ते वर्तमान काळात जी आसुरी संस्कृती आहे, त्यांना आवडतच नाही. म्हणजे ज्या क्षणी हातात जपमाळ, कपाळावर तिलक आणि भगवी वस्त्र परिधान केलेला वैष्णव पाहतात, ते लोक क्रोधित होतात, निंदा करतात, हरे कृष्णवाले आले म्हणून चेष्टा करतात पहा. किंवा काही जण आदराने सुद्धा हरे कृष्ण म्हणतात. म्हणजे तो दिव्य ध्वनी आहे. कुचेष्टेने म्हणू देत, उपहासाने म्हणू देत, जो कोणी मंत्रोच्चारण करेल त्याचा काय होईल, उद्धारच होईल. मग आता हिरण्यकशिपूने जसा प्रल्हाद महाराजांचा छळ केला, मग तशाच पद्धतीनं
हे तत्पर असतात अशा वैष्णवांचा छळ करायला असे लोक. मग वैष्णव भक्तांनी ग्रंथ वितरण करू नये किंवा प्रचार करू नये अशा पद्धतीनं ते अडचणी निर्माण करत असतात. पूर्वी सुद्धा पहा असुरांनी विघ्नच आणली. मग तशाच पद्धतीचं आजची ही आधुनिक असुर संस्कृती काय करत असते, कृष्ण भावनामृत आंदोलनाच्या प्रसारातली म्हणजे जे आहेत जेवढे अडथळे आहेत तेवढे निर्माण करतात हे लोक. किंवा त्यांना ती प्रगती आवडत नाही कृष्ण भावनामृत आंदोलनामध्ये, म्हणजे जी प्रगती होत असते वैष्णवांची ती त्यांना आवडत नाही, किंवा प्रचारकांचा प्रचार त्यांना आवडत नाही, ते विरोध करतात. मग तरी देखील वैष्णवांनी काय करावं, तर आपल्या वैष्णव वेशामध्ये जो काही आपला वेश आहे तिथला स्थानिक असेल आपण परिधान केलेला, किंवा आपला जो काही वैष्णव पोशाख आहे आपला गृहस्थ असो तर किंवा संन्यासी असो ब्रह्मचारी, तर त्यांनी त्या वेशामध्येच पुढे प्रचार चालू ठेवा. म्हणजे चाणक्य पंडितांनी काय सांगितलंय, आणि तेच वाक्य इथं श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की एखादा प्रामाणिक मनुष्य आहे, म्हणजे असा चांगला शुद्ध भक्त आहे वैष्णव भक्त की जो प्रसार करतोय, मग त्या म्हणजे त्याची एखाद्या लबाड माणसाशी किंवा फसव्या माणसाशी गाठ पडली तर त्यांना देखील तितकंच लबाड होणं आवश्यक आहे. म्हणजे लबाडाला त्या फसवण्यासाठी नाही, आपलं जे आहे आपलं उद्दिष्ट काय आहे, तर आपण आपल्या म्हणजे प्रचार यशस्वी करण्यासाठी अशी थोडीफार फसवणूक आपल्याला करायला लागली त्या फसवणाऱ्या व्यक्तीची, तर ती प्रचार नीती आहे. म्हणजे कृष्णांचा प्रचार आहे, कृष्ण सेवा आहे, तर कृष्ण भक्तीचा प्रचार प्रसार आहे. तर त्यासाठी ही जर नीती अवलंबायला लागली तर त्यांनी म्हणजे अशा पद्धतीने केलेला प्रचार प्रसार म्हणजे तो भक्ती तत्वांच्या विरुद्ध नाही, तर तो एक भक्तीचाच भाग बनला जातो पहा. तर अशा पद्धतीने श्रील प्रभुपाद इथे मार्गदर्शन करतात पहा. म्हणजे आपले भगवान जे आहेत तर त्यांनी सुद्धा वेगवेगळ्या लीला केल्यात पहा, महाभारतातल्या कथांमध्ये आपण अभ्यास करू की नाही, आणि त्यांनी वेगवेगळ्या भक्तांच्या माध्यमातून सुद्धा लीला केल्यात. आणि अशा पद्धतीने त्यांनी आपण कृष्ण नीती म्हणतो पहा. म्हणजे काय की आपलं उद्दिष्ट काय आहे, तर कृष्ण भक्तीचा प्रचार करणं, कृष्णाचा प्रचार करणं, किंवा भक्ती तत्वांना धरून आपण जे आहे तर ते प्रसार करतोय. मग त्यावेळेला एखाद्याला आपल्याला लबाड व्यक्तीला त्याच्यासारखंच लबाड होऊन प्रचारामध्ये वागावं लागलं तर ते आपण तशा पद्धतीचं आचरण केलं तर निश्चितच ते कशासाठी असेल आपलं, तर प्रचार यशस्वी करण्यासाठी असेल. आता पुढे जाऊ आपण. हा त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा मग आता शिलप्रभुपाद इथे सांगतात पहा, हे चित्र पाहूया सर्वांनी. तर इथे शिलप्रभुपाद काय सांगतात की हे जे सगळे अत्यंत छान अशी उत्तम म्हणजे दाढी केलेले स्वच्छ चेहरा, हम्म असे जे गृहस्थ आहेत आणि असे जे संन्यासी आहेत किंवा ब्रह्मचारी आहेत, हे आता ब्रह्मचारी आहेत भक्त काही, तर हे जे आहेत तर ज्यांनी ब्रह्मचारी आहेत त्यांनी भगवी वस्त्र परिधान केलेत पहा, आणि जे गृहस्थ आहेत त्यांनी सुद्धा भगवा कुर्ता आणि जे आहे भगवा कुर्ता आणि धोतर परिधान केले. तर असे जे सुंदर दिसणारे आहेत म्हणजे भक्त, तर हे म्हणजे काय आहेत, जणू काही वैकुंठातून अवतरलेले, म्हणजे हे सगळे म्हणजे म्हणजे इथे त्यांनी वैकुंठातून अवतरलेले आपले देव देवता जसे असतात, म्हणजे पवित्र म्हणजे जे भक्त आहेत किंवा असे उच्च कोटीचे पुण्यात्मे, अँजल म्हटले त्यांना, म्हणजे अशा पद्धतीचे जे फरिश्ते आपण म्हणतो, तर अशा पद्धतीचे उच्च कोटीचे म्हणजे आपण पुण्यात्मे म्हणू, असे वैकुंठातून अवतरलेले या भूतलावर असे उच्च कोटीचे पुण्यात्मेच आहेत, असे हे सुंदर पद्धतीने नृत्य करतात पहा. हे पाहून श्रील प्रभुपादांनी काय म्हटलंय, मला असं वाटतंय की असे स्वच्छ छान दाढी केलेले, त्यानंतर मुंडन केलेले, शिखा राखलेले ब्रह्मचारी संन्यासी म्हणजे गृहस्थ अशा मिक्स भक्त आहेत सगळे. तर हे जे भगव्या पोशाखातले जे भक्त आहेत हे पाहून काय वाटतंय की अशा पद्धतीचे पुण्यात्मे वैकुंठातूनच जणू काही या भूतलावरती अवतरले आहेत पहा. इतकं पावित्र्य या वैष्णव वेशभूषेचं किंवा पोशाखाचं आहे. आता पुढे आपण या पोशाखाविषयी सूत्र अभ्यासणार आहोत. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. हा तर आता इथं वैष्णव पोशाख जो आहे तर त्याची आपण जी सुरुवात आहे तर ती कशी करू, तर वैष्णव म्हणजे वेशभूषा आणि पोशाखाची सुरुवात कशाने होते, तर तिलक ने होते. पण आता तिलक जो आहे तर तो कसा असावा, या संदर्भातले सूत्र आहेत. पण त्याआधी आपण थोडस वैष्णव भक्तांचा पोशाख कसा असावा, तर साधा स्वच्छ, इतरांना भगवान श्रीकृष्णांचं स्मरण करून देणारा,
मग सकाळी रविवारच्या कार्यक्रमाच्या वेळी उत्सवात मंदिरात येताना आपण कसं असावं, तर पुरुषांनी धोतर सदरा अशा पद्धतीने असावं त्यांचं, स्त्रियांची साडी किंवा पुरुषांच्या उपस्थितीत डोक्यावर नेहमी पदर किंवा गुरूंसमोर किंवा मंदिरामध्ये अर्चविग्रहांसमोर डोक्यावर पदर असावा, किंवा कोणत्याही प्रकारचा पोशाख केवळ नाईलाज असतो म्हणजे किंवा प्रचारास अत्यावश्यक असल्यासच परिधान करावा, अन्यथा साडी किंवा सलवार कमीज असेल तर त्यावर ओढणी असावी, दुपट्टा असावा. म्हणजे स्त्री पुरुष दोघांची वेशभूषा साधी आणि शुद्ध असायला हवी. मग असे जे फॅशनेबल कपडे आहेत किंवा किमती वस्त्र असे आपण परिधान करू नये, परंतु त्यांचे रंग कसे पाहिजेत, नीट नेटके आणि सभ्य असले पाहिजेत आपल्या पोशाखाचे. किंवा सुगंधी तेल आहे, अत्तर आहेत, अत्तराचे फवारे, सेंट अशा पद्धतीने. किंवा शृंगाराची साधनं म्हणजे डार्क लिपस्टिक, एकदम भुवया कोरून ठेवल्यात, मोठं फाउंडेशन म्हणजे चेहऱ्याला भरपूर असं लावलंय, अशा पद्धतीने म्हणजे अशा गोष्टी टाळाव्यात शक्यतो. किंवा मंदिरात असो मंदिराबाहेर असो आपण काय करावं, वैष्णवांची साधी राहणी आणि उच्च विचार दिसले पाहिजेत त्यांच्या पोशाखातून. मग अशा पद्धतीचा पोशाख असावा. मग आता तिलकवर, तिलक हे काय आहे, तर वैष्णवांचं आभूषण आहे, दागिना आहे. तिलकाचं महत्व अभ्यासणार आहोत. मग इथे श्रील प्रभुपाद काय सांगतात की तुमचा पोशाख अमेरिकन असेल त्याबद्दल मला काही, माझं काही म्हणणं नाहीये, तिथल्या परिस्थितीनुसार तुम्हाला त्यानुसार तिथला पोशाख जो आहे तर तो तुम्हाला करायला लागेल. म्हणजे तुमचा जो पोशाख आहे तर तो कसा म्हणजे नीटनेटका जो आहे तर तो असावा. मग तिथल्या म्हणजे अमेरिकन पद्धतीनुसार उत्तम पोशाख तुमचा असावा. पण त्यावेळेला त्या भक्ताने कधीही तिलक लावायचं टाळू नये, आपल्या माथ्यावरती त्याने तिलक लावायचं कधी टाळू नये. तर तो काय आहे, ते निशाण आहे तुमच्या माथ्यावरचं तिलक. म्हणजे जसं तुमची बीड बॅग, बीड बॅग हे निशाण असतं, तुमच्या गळ्यात बीड बॅग असते वैष्णव पोशाखाचा एक भाग म्हणून. तसं गळ्यात आपण अडकवतो. आणि त्याच्याही आधी जाऊन आपल्या गळ्यामध्ये काय असते, कंठी असते गळ्यामध्ये. तर जी कंठी असते म्हणजे जी तुळशी पासून बनलेली कंठी असते, तुळशी माला आपण म्हणतो की कंठी म्हणतो तुळशी पासून बनलेली. तर ती जी कंठी आहे तर ती कंठी आणि तो तिलक हा काय आहे, आपलं निशाण आहे किंवा आपली खूण आहे वैष्णव म्हणून. म्हणजे ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत वैष्णवासाठी. मग ह्याचं महत्व काय आहे, इथे श्रील प्रभुपाद तिलक लावताना दिसतात पहा, कशा पद्धतीने ते तिलक लावायचे त्याचं खूप छान चित्र इथे दाखवलंय पहा. तर तिलक काय आहे, तर श्रील प्रभुपाद काय सांगतात भागवताच्या तात्पर्यामध्ये, की कलियुगामध्ये एखादी व्यक्ती जर कदाचित सोनं किंवा सोन्याचे दागिने भरपूर त्याच्याकडे असतील, आणि ते घालून मिरवत असेल, पण त्याच्या अंगावर जर तिलक नसतील तर ह्या दागिन्यांना काही महत्व नाही. वैष्णव आभूषण म्हणजे काय, सर्वात महत्वाचं वैष्णवांचा दागिना काय आहे, तिलक आणि कंठी. हा सर्वात महत्वाचा दागिना आहे वैष्णवांचा. म्हणजे त्याला शरीर शुद्ध करण्यासाठी त्याच्या 12 अंगावर तिलक असणं आवश्यक आहे. आणि त्या तिलकाची म्हणजे श्रील प्रभुपाद काय सांगतात तात्पर्यामध्ये, चौथ्या चौथा जो स्कंद आहे त्याचा 11व्या अध्याय म्हणजे 12वा अध्याय, तर त्याच्यातला 48व्या श्लोकाचं तात्पर्य आहे. तर त्यामध्ये ते काय सांगतात की एखाद्या वैष्णवासाठी म्हणजे जो भक्ती मार्गावर आहे किंवा एखादा जो भक्ती मार्गावर असलेला मनुष्य आहे तर त्याच्यासाठी त्याच्या 12 अंगावरचे तिलक हेच त्याच्यासाठी सजावट करण्यासाठी पुरेसे आहेत. त्याला कुठलेही दागदागिने किंवा अशा कुठल्याही उंची कपड्यांची आवश्यकता नाही. म्हणजे पहा तिलकाचं महत्व काय आहे. म्हणजे काय की आपण स्नान करून स्वच्छ कपडे परिधान केल्यावर आपण सर्वात प्रथम काय करायला पाहिजे, तर आपल्या 12 अंगावरती तिलक लावायला पाहिजे. शक्य असलं तर आपण गवताच्या म्हणजे जे दर्भाची चटई असते ना, कुशा म्हणतात किंवा दर्भ म्हणतो आपण मराठीत, तर त्या चटईवर बसून सुद्धा तिलक लावलेलं उत्तम. म्हणजे असा प्रयत्न करत असाल तर अजून चांगलं. मग तो कसा असतो तिलक, तर त्याला उर्दू पुंडरूक म्हणतात. ऊर्ध्व पुंडरूक असं म्हणतात त्याला. म्हणजे त्याचा अर्थ काय होतो, तर तो विष्णू तिलक आहे. म्हणजे त्या ऊर्ध्व पुंडरूक हे त्याचं नाव आहे. म्हणजे त्याचा जो आकार आहे त्याच्यावर म्हणजे आपण जो तिलक लावतो तो ऊर्ध्व म्हणजे वरच्या दिशेला जाणार. ठीक आहे. तर मग त्याला विष्णू तिलक असं देखील आपण म्हणतो. तर तो स्नानघरामध्ये म्हणजे आपण जिथे आंघोळ करतो, स्नान करतो, तर तिथे नाही तिलक जे आहे आपलं गोपीचंदन ठेवायचं, तर ते बाहेर असलं पाहिजे स्नानगृहाच्या. आणि बाहेर येऊन आपण लावलं पाहिजे. स्नानगृहामध्ये आपण तिलक नाही लावायचा, कारण ते गोपीचंदन आहे. गोपीचंदन म्हणजे काय आहे, तर द्वारकेमध्ये जो गोपी तलाव आहे, तर तिथे म्हणजे जेव्हा श्रीकृष्णांची त्यांची भेट झाली तेव्हा त्यांनी इच्छा काय व्यक्त केली
की आता भेट झाल्या आपली, म्हणजे 100 वर्षानंतर ती जी भेट झाली त्यांची, त्यानंतर मग आता आम्हाला म्हणजे या भौतिक जगतातून म्हणजे आता जे आहे तर ते आमचं कार्य संपवायचं आहे आणि आम्हाला तुमच्या चरणी विलीन व्हायचंय असं सांगितलं. आणि हे भौतिक देह त्यागायचे असं सांगितलं आणि त्यांनी आपले भौतिक देह त्यागले तिथे. आणि मग त्यामुळे तिथे तिथली जी मृदा आहे तर ती म्हणजे काय आहे, या गोपीजन जे आहेत सगळे तर त्यांच्या म्हणजे जी अस्थींपासून ती बनलेली मृदा आहे आणि असं पवित्र आहे ते चंदन. आणि असं जे चंदन आहे, सुगंधी येते चंदन, आणि असं जे चंदन आहे तर ते आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या भागावर लावणं, म्हणजे शरीर जे आहे तर त्याला आपण मंदिर बनवायचं. म्हणजे काय की ऊर्ध्वपुंड जे आहे तर त्याच्यातलं म्हणजे तो जो तिलक आहे असं आपण लावतो, तर त्या तिलकामध्ये म्हणजे आपल्या कपाळावर त्या 2 उभ्या रेषा आहेत, तर त्या म्हणजे आपल्या शरणागतीचं प्रतीक आहे. म्हणजे आपण श्रीकृष्णांच्या चरणी, विष्णूंच्या चरणी शरण आलो आहोत ह्याचं ते प्रतीक आहे. म्हणजे पद्मपुराण किंवा यजुर्वेदामध्ये काय सांगितलंय की जेव्हा ऊर्ध्वपुंड्रू हे चिन्ह आपण लावतो, म्हणजे अशा पद्धतीचं तिलक लावतो, तर हे काय भगवानांचे चरण कमल समजले जातात. भगवानांचे चरण कमल समजलं जातं. मग भगवानांचे चरण कमल आपण नेहमी मस्तकावर धारण करून जर सगळीकडे सर्वत्र जात असू तर म्हणजे त्यामुळं भगवान हे किती संतुष्ट होतील पहा, की सदैव याला माझं स्मरण आहे. म्हणजे तो पुसला गेला तरी तिलक पुन्हा लावावा. म्हणजे अशा पद्धतीने आपण ती एक प्रकारे भगवानांची सेवा करत असतो, त्यांना संतुष्ट करण्याची ती सेवा करत असतो. आणि मग शरीरावरील 12 अंगावरच तो लावावा. म्हणजे तो मनाला येईल तसा कुठेही नाही लावायचा तिलक. विष्णू, आणि प्रत्येक वेळी विष्णूंचं नाम आहे तर ते उच्चारण करून तो त्या ठिकाणी स्थित करायचा असतो. अशा पद्धतीने तिलक लावल्यामुळे काय होतं, आपली आध्यात्मिक बल आहे, सामर्थ्य ते वाढतं, कारण भगवान संतुष्ट होतात त्यामुळे. आणि भगवान यांच्या संतुष्टीसाठी केलेली कुठलीही सेवा जेव्हा आपण भगवत चरणी अर्पण करत असतो तेव्हा भगवानाची कृपा मिळते. ती कशी मिळते, आध्यात्मिक बलाच्या स्वरूपातून मिळते. मग भक्तांनी अशा पद्धतीनं तिलक नामस्मरण करत लावले तर काय होतं, भगवान त्या ठिकाणी वास करतात. शरीर हे आपले मंदिर आहे, हृदयात परमात्मा म्हणून भगवान उपस्थित आहेत. आणि मग आपलं शरीर म्हणजे भगवानांचं शुद्ध मंदिर बनतं. आणि मग जे भक्त आहेत ते आपलं शरीरासहित स्वतःला भगवत सेवेमध्ये अर्पण करत असतात, म्हणजे काया वाचा मनसा या सगळ्या स्तरावर. मग आता अजून पुढे काय सांगितलंय श्रील प्रभुपादांनी, तर भक्तांनी जर आरशात पाहून किंवा पाण्यात पाहून जर तिलक लावलं, आपलं प्रतिबिंब तिलक लावता पाहत जर तिलक लावलं, म्हणजे ते आपण पाहत असताना श्रील प्रभुपादांचं चित्र पहा सगळ्यांनी, त्याच्यावरून हे चित्र लक्षात ठेवा सगळ्यांनी, की अशा पद्धतीनं आरशात पाहून जर आपण तिलक लावलं, पूर्वीच्या काळी आरसे नव्हते म्हणून पाण्यात पाहून तिलक लावायचे. मग आरशात किंवा पाण्यात पाहून जर कोणी तिलक लावलं, तर म्हणजे जिथं प्रतिबिंब दिसतं अशा ठिकाणी, म्हणजे आरशामध्ये आणि पाण्यामध्ये, तर काय होतं, आणि ते लावत असताना पाहायचं आपण. आपण तिलक लावत असताना ते आपलं प्रतिबिंब आपण पाहिलं, नुसतं लावलं नाही, पाहताना ते म्हणजे लावताना ते प्रतिबिंब आपण पाहिलं, म्हणजे कसं मी तिलक छान लावलंय आणि ते उच्चारण करत लावलंय आणि ते प्रतिबिंब जर मी पाहिलं तर काय होतं, तर तो व्यक्ती भगवत धामामध्ये जातो. केवढा महिमा आहे पहा तिलक लावण्याचा. आणि वैष्णव म्हणून जर एखादा दीक्षित भक्त तिलक लावत असेल तर म्हणजे त्याच्यासाठी ते काय आहे, भगवत धामाचं तिकीट आहे फक्त नुसतं तिलक लावणं. आणि सामान्य जो कोणी असेल, म्हणजे दीक्षित भक्तच नव्हे, जनसामान्यांसाठी आहे की जो कोणी फक्त धारण त्यांनी केला आणि तो अशा पद्धतीने लावला, तर काय होतं, आपलं प्रतिबिंब पाहत लाव म्हणजे तो तिलक धारण केला तर काय होतं, त्याला भगवत धामाची प्राप्ती होते. म्हणजे केवढा मोठा महिमा आहे पहा तिलक धारण करण्याचा. म्हणून श्रील प्रभुपाद म्हणतात की एवढीच सजावट पुरेशी आहे की आपण 12 तिलक धारण केले. मग आता हरिभक्ती विलास मध्ये काय सांगितलंय, जरी तिलक आकाराने व्यवस्थित नसला, म्हणजे आता आपल्याला सवय नसते, आपण नवीन आलो आहोत भक्तीमध्ये, तर आपण थोडासा वाकडा तिकडा लावू किंवा आपल्याला नाही जमेल ठीकसा, पण तो रंगाने किंवा भौतिकदृष्ट्या म्हणजे बऱ्याचदा म्हणजे तो ठीक नसेल, म्हणजे पण तो घाणेरडा आणि घाण वास येणारा नसावा. म्हणजे काय, गोपीचंदन जे आहे तर ते कसं स्वच्छ ठिकाणी, स्वच्छ म्हणजे डब्यामध्ये असं व्यवस्थित ठेवलं गेलं पाहिजे, म्हणजे योग्य ती स्वच्छतेची काळजी घेऊन असा असावा.
म्हणजे आपण या संप्रदायामध्ये म्हणजे कृष्ण भावनामृतामध्ये आलो आहोत. मग आपल्याला नीटनेटकेपणाचा अभाव आहे, म्हणून आपल्याला नीट तो काढता नाही आला हाताने, किंवा आपल्याला त्याचे जे छाप असतात त्यांनी नीट नाही लावता आला, आपण नवसाधक आहोत. पण निदान तो अस्वच्छ असू नये किंवा घाणेरड्या रंगाचा किंवा घाणेरडा वास येणारा, म्हणजे असा व्यवस्थित तो गोपीचंदन जे आहे तर ते ठेवलं जावं, त्याची योग्य ती काळजी घ्यावी, अशा पद्धतीने सांगितलं. मग आता श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय महत्वाचं सूत्र, तर श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते काय सांगतात की वैष्णवासाठी हे महत्वाचं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना तिलक धारण करावं, आणि त्याचबरोबर त्याचा जो तिलक आहे तर तिलक धारण करत असताना हातामध्ये आपण गोपीचंदन घेतो, डाव्या हातामध्ये माझा हात दिसतो सगळ्यांना, डाव्या हातामध्ये गोपीचंदन घेतो, पाणी घालून थोडं उगाळतो आपण, हो की नाही, आणि त्याच्यामध्ये स्टॅम्प आहे तो बुडवतो, छाप बुडवतो आणि आपण लावतो, किंवा काही हाताने लावतात. तर मग त्यावेळेला आपण हात आधी स्वच्छ धुवून घेतलेले असावेत आपले. आणखी त्याचबरोबर गोपीचंदन उगाळताना हातावर जेव्हा उगाळतो ती गोपीचंदनाची उटी, त्यावेळेला ती खाली सांडू नये. आणि तो वाया पण घालवू नये जास्तीचा. गोपीचंदन अत्यंत मौल्यवान आहे. ते काय आहे, भगवत भक्त जे आहेत, असे श्रेष्ठ भगवत भक्त म्हणजे गोपीजन आहेत, आणि त्यांच्या शरीरापासून बनलेली ती मृदा आहे. म्हणजे एक म्हणजे भक्त जे आहेत, वैष्णव भक्तांचा तो एक प्रकारे आशीर्वाद आहे आपल्यासाठी गोपीचंदन, म्हणजे त्यांच्या शरीरापासून बनलेली मृदा आपण कपाळावर धारण करतो. तसं सर्वश्रेष्ठ वैष्णव वृंदादेवी आहेत, आणि त्यांना आपण जल प्रदान करतो, आणि त्यांना म्हणजे त्यांच्या मुळाशी असलेली वृंदादेवीचं जे रोपटे असतात तर तिथली आपण मृदा काय करतो, आपल्या मस्तकी धारण करतो, म्हणजे सर्वश्रेष्ठ वैष्णवांच्या चरण रज आपण मस्तकी धारण करतो. त्यावेळेला आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होते. तसं म्हणजे वैष्णवांचे आपण दासानुदास बनतो. वैष्णव काय करतात, आपली शिफारस करतात, आणि वृंदादेवी तर सर्वश्रेष्ठ भक्त आहेत श्रीकृष्णांच्या, मग त्या आपली शिफारस करतात कृष्णांकडे. मग अशा पद्धतीनं, आणि त्याचबरोबर त्या उच्च कोटीच्या वैष्णव आहेत, तर अशा वैष्णवांची चरण रज जरी आपण धारण केली तरी आपल्यावर भगवत कृपा होते, आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होत असते. मग असं जे म्हणजे तसंच गोपीचंदन ही तितकंच मौल्यवान आहे, कारण गोपीचंद हे सर्वश्रेष्ठ भक्त आहेत भगवानाच्या. मग ती जर जागा म्हणजे त्या तो असा खाली सांडला, म्हणजे गोपीचंदन आपण उगाळताना खाली सांडलं, तर ते काय करायचं, ती जागा स्वच्छ पुसायची हातांनी. हाताने पुसायची, आणि स्वच्छ कपडा त्याला वेगळा ठेवायचा आपण, आणि त्यांनी ती जागा स्वच्छ पुसून घ्यावी. कुठलं तरी फरशी पुसायचं घरातलं, कुठलं तरी म्हणजे असं फरशी पुसणं असतं त्यांनी नाही पुसायचे, आपल्या हाताने पहिल्यांदा पाण्याने व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची ती जागा, नंतर अगदी वेगळा चांगला कपडा त्यांनी व्यवस्थित पुसून, आणि तो कपडा नेहमी धुतलेला स्वच्छ असावा, म्हणजे असं म्हणजे सांडल्यास आपल्याकडे पूर्वतयारी पाहिजे असा कपडा असावा आपल्याकडे, आणि अशा पद्धतीने जागा पुसून घ्यावी. आणि मग आपण डाव्या हातामध्ये तिलक उगाळतो ज्या वेळेला, तर त्यावेळेला तिलक उगाळताना आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचा आपण. उगाळत असतो तेव्हा उटी म्हणजे जी असते आपल्याकडं, ती अशी वडी सारखी येते किंवा ती उटी सारखी अशी गोल पण येते, तर ते उगाळत असताना काय करायचं, तर त्यावेळेला पण हरे कृष्ण महामंत्राचा आपण जप करायचा, आणि तिलक लावत असताना काय करायचा, मग अशा पद्धतीनं जेव्हा लावत असतो, म्हणजे आपण कपाळावर लावतोय, इथं आपल्या मानेवर लावतोय, आपल्या छाती म्हणजे दोन वक्षस्थलांच्या मध्ये लावतोय, नाभीवर लावतोय, वेगवेगळे तिलकांचे 12 ठिकाण आहेत. मग त्यावेळेला जेव्हा आपण मधला भाग लावून तो पुसत असतो त्यावेळेला नामोच्चारण करायचं, म्हणजे किती बारकावे आहेत पहा, तिलक लावून झाल्यानंतर तो पुसत असतो त्यावेळेला नामोच्चारण करायचं. पूर्ण तिलक लावून घ्यायचं, तुळशीचं पान काढून घ्यायचं, आणि त्यानंतर मग तो मधला भाग जो पुसत असतो आपण त्यावेळेला नामोच्चारण करायचं. तो तिलक ज्या स्थानावर लावला तिथला तो मंत्र उच्चारायचा, म्हणजे आता कपाळावर लावला तर ओम केशवाय महा अशा पद्धतीनं त्या मंत्राचं उच्चारण करायचं तो पुसत असताना. आता वेगवेगळे मंत्राची म्हणजे मंत्रोच्चार कोणते आहेत, आणि तिलक मंत्र म्हणजे ते जे आहेत, आणि ती ठिकाणं कोणती आहेत ते पुढे आपण अभ्यासणार आहोत. मग आता अशा पद्धतीनं आपण 12 ठिकाणी आपल्या तिलक जे आहेत तर ते प्रस्थापित करायचे. आणि जर एखादी व्यक्ती जर ती 16 माळा जप करत नसेल, किंवा महामंत्राचा जप तिचा नियमित होत नसेल, किंवा 4 नियामक तत्वांचं ती व्यक्ती जर पालन करत नसेल, तर त्यांनी कमीत कमी म्हणजे ते घरात लावू देत तिलक, पण त्यांनी मंदिराच्या बाहेर तिलक लावू नये, म्हणजे त्यांनी घरात लावलं तिलक तरी चालेल.
पण मंदिराच्या बाहेर त्यांनी तिलक लावून फिरू नये. त्यासाठी अट काय आहे तिलक लावण्यासाठी? त्यांचं 4 नियमक तत्वांचं पालन होत असलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांच्या 16 माळा जप होत असल्या पाहिजे. तर त्यांनी तिलक धारण करावा. किंवा समजा सुरुवातीला नाही होत असतं सगळ्यांचं, मग त्यांनी काय करावं की मंदिराच्या बाहेर म्हणजे तिलक लावून फिरू नये. जेव्हा त्यांचं व्हायला लागतं 16 माळा जप आणि 4 नियमक तत्वाचं पालन, मग त्यावेळेला ते समाजामध्ये कुठेही तिलक धारण करून म्हणजे फिरू शकतात. पण एरवी ज्यांचं होत नाहीये हे अशा पद्धतीचं 16 माळा जप किंवा नियमित जप आणि त्याचबरोबर 4 नियमक तत्वांचं पालन, मग त्यांनी मंदिर सोडून इतर ठिकाणी म्हणजे शक्यतो म्हणजे समाजातल्या इतर ठिकाणी तिलक लावून जाऊ नये. कारण ते त्यासाठी अधिकारी नसतात. मग त्यासाठी काय पात्रता आहे तर 4 नियमक तत्वांचं पालन झालं पाहिजे आणि 16 माळा नियमित जप असणं आवश्यक आहे तिलक धारण करण्यासाठी. मग आता तिलक जो आहे तर तो धारण करण्यासंदर्भातली काही सूत्र आहे. तर ती कोणती आहे तर ती थोडीशी आपण अभ्यासूया. तर तिलक जो आहे तर तो धारण करताना म्हणजे पद्मपुराणात असं सांगितलंय की तिलकाच्या मध्यभागी आपल्या विष्णूंचा वास असतो. आणि शिलप्रभुपाद म्हणजे शिलप्रभुपाद जे आहेत तर त्यांनी सांगितलंच आहे की तिलक हा सजावट करण्यासाठी पुरेसा आहे. मग आता तो भाग आपण गंधाने नाही माखायचा, मधला भाग जो आहे तर तिथे विष्णूंचा वास असतो. मग तिलकाचा जी डावी बाजू आहे म्हणजे आपल्या कपाळावर जेव्हा आपण तिलक लावतो तर त्या तिलकाची डावी बाजू म्हणजे कपाळावर आता हा माझा तिलक लावलाय तर ह्याची जी आहे तर ती डावी बाजू म्हणजे इकडची बाजू. तर ती डावी बाजू म्हणजे ब्रह्मदेवांचं स्थान आहे आणि उजवी बाजू म्हणजे जे आहे तर ते म्हणजे सदाशिवांचं स्थान आहे, म्हणजे सदाशिव असतात. आणि म्हणून तिलक काय करायचं आपण कसा लावायचा आता तर तो नाकाचा जो वरील 3/4 भाग आहे म्हणजे आपल्या नाकाचा हा 3/4 जो भाग येतो इथपर्यंत 1/4 मी सोडून दिला तर इथपर्यंत तिलक आला पाहिजे तुळशीच्या पानासह. म्हणजे 2 भुवया ज्या आहेत त्यांच्या मध्ये 2 भुवयांच्या मध्ये इथून वर तो ऊर्ध्वपुंड्रक झाला पाहिजे. म्हणजे तिलक झाला पाहिजे जो यू शेप असतो. थोडक्यात तुम्हाला समजण्यासाठी मी यू शेप असा उल्लेख करेन. तर असा जो यू शेप असतो तर तो कुठे आला पाहिजे 2 भुवयांच्या मधून सुरू होऊन तो कपाळापर्यंत गेला पाहिजे, कपाळ संपते तिथपर्यंत. आणि तिथून खाली आपल्या नाकाचा 3/4 भाग आहे तिथपर्यंत तुळशीचं ते पान जे आहे तर ते आपण जे करतो तर ते आलं पाहिजे. म्हणजे दोन्ही भुवयांच्या म्हणजे मधली जी रिकामी जागा आहे म्हणजे तिलकाची मधली जी रिकामी जागा आहे तर ती इथून 2 भुवयांच्या मधून जिथे म्हणजे केस जे आहेत आपले डोक्यावरचे केस आहेत म्हणजे कपाळावर पासून सुरू होतात ना इथून आपले असे केस, तर हे केस जिथून सुरू होतात तिथपर्यंत तिलक आपण रेखा म्हणजे रेखा केलेला असावा म्हणजे त्या रेखा आहेत त्या तिथपर्यंत गेलेल्या असाव्यात. तिथपर्यंत तो म्हणजे आपण जो आहे कपाळावर धारण केलेला असावा. काही लोक असं करतात बा इथपर्यंतच असतो तिलक इकडे नसतोच त्यांचा, तसं नाही. आपण 2 भुवयांच्या मधून इथपर्यंत जिथं आपले केस सुरू होतात ना कपाळावरून असे पाठी जाणारे डोक्यावरचे तिथपर्यंत त्या तिलकाच्या रेखा असाव्यात. अशा पद्धतीनं तो म्हणजे धारण करायचा. आणि त्याचबरोबर काय करायचंय की नाकावरील हा नाकावरचा जो तिलक असतो तिलकाचा खालचा भाग असतो असा यू यू शेप जो असतो म्हणजे गोल भाग असतो तर तो म्हणजे तो भाग आणि म्हणजे कपाळावरचा म्हणजे थोडक्यात इकडून उलटा यू आणि वरून सुलटा यू असं मी सांगेन. म्हणजे किंवा सुलटा सी आणि उलटा सी थोडक्यात म्हणजे वरच्या तिलकाचा अर्धगोल आणि खालच्या तिलकाचा अर्धगोल म्हणजे तुळशीच्या पानाचा अर्धगोल. तर हे एकमेकांशी जोडलेलेच असले पाहिजे. कारण ते विष्णुपाद आहेत आणि तिथे जे आहे तर ते तुलसी महाराणींचं जे म्हणजे जे आहे तर ते तुलसी पत्र आहे ते आपण रेखाटतो आहोत तिथे. ते धारण करतो आहोत आणि त्यामुळे काय हवं तर ते जोडलेलंच असलं पाहिजे. मग डाव्या हातामध्ये तिलक उगाळताना आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचा आणि शरीरावरच्या 12 ठिकाणी लावताना हे नामोच्चारण करायचं असतं. मग आता ह्यासाठी मंत्र आहे एक की जो मंत्र आहे तो आधी म्हणायचा आपण म्हणजे ह्या 12 तिलक जे आहेत तर त्यांच्याविषयीचा मंत्र आपण म्हणायचा तो आधी. आणि त्यानंतर प्रत्येक नाव म्हणजे ते तिलक लावून झाल्यावर तो मधला भाग पुसताना शिवाय प्रत्येक म्हणजे तिथं तिथं
आपण स्थानांकित करत असतो तो तिलक, आणि त्यावेळेला तो मंत्र उच्चारायचा. मग तो जो श्लोक आहे तो काय आहे, म्हणजे ज्यांना पाठ आहे त्यांनी म्हणा, किंवा आजपासून त्यांनी तो पाठ करून म्हणा. आधी हा श्लोक म्हणायचा. आणि त्यानंतर आपण त्या म्हणजे जी जी ठिकाणं आहेत तिथे तो स्थापित करून तो पुसताना, म्हणजे मधला भाग पुसताना त्या त्या स्थानाचा मंत्र म्हणायचा. मग तो मंत्र काय, म्हणजे जो मंत्र आहे सगळ्या 12 म्हणजे 12 ठिकाणांसाठीचा जो मंत्र आहे तो काय आहे, ललाटे केशवम ध्यायेन नारायणम अथोदरे, वक्षस्थळे माधवं तु गोविंदम कंठकूपके, विष्णुंच दक्षिणैकुशो बाहूच मधुसूदनम, त्रिविक्रमं कंधरेतु वामनं वामपाशके, श्रीधरं वामबाहो तु ऋषिकेशं तु कंधरे, कृष्णे च पद्मनाभं च कट्यामं दामोदरम असे. म्हणजे काय, की कोणत्या ठिकाणी कुठला तिलक स्थापित करायचा, हा संस्कृत जो मंत्र आहे तर त्याच्यामध्ये हे दिलंय. तर हा म्हणला तर अतिउत्तम पाठ करून, ज्यांना शक्य आहे त्यांनी म्हणायचं, भाग करावं. त्यानंतर तिलक लावताना म्हणजे कपाळावरती ओम केशवाय नमः, मग नाभीजवळ काय तर ओम नारायणाय नमः, मग छातीवर काय म्हणतो आपण माधवाय नमः, मग आपण जे कंठावर आहे तर ते काय म्हणतो गोविंदाय नमः, मग पोटाच्या उजव्या बाजूला विष्णवे नमः, मग उजव्या हाताच्या दंडावर ओम मधुसूदनाय नमः, म्हणजे तिथं तो उजव्या हाताच्या दंडावर जेव्हा आपण स्थापित करतो त्यावेळेला काय म्हणतो, तो तिलक स्थापित करायचा, आणि पूर्ण स्थापित झाल्यानंतर त्याचा मधला भाग आपण जो पुसतो त्यावेळेला ओम मधुसूदनाय नमः अशा पद्धतीने आपण मंत्रोच्चारण करायचं. किंवा उजव्या दंडाजवळच्या उजव्या खांद्यावर आपण कुठला मंत्र म्हणतो तर त्रिविक्रमाय नमः, किंवा पोटाच्या डाव्या बाजूला आपण कोणता मंत्र म्हणतो तर वामनाय नमः. म्हणजे काय, की आपण तो मंत्र आहे तो म्हणजे कधी म्हणायचा तर ज्या वेळेला तो तिलक स्थापित करू त्यानंतर त्याचा मधला भाग पुसताना तो म्हणायचा. हा भाग सगळ्यांनी लक्षात ठेवूया. मग त्यानंतर आपण जे आहे डाव्या हाताच्या दंडावर येतो. मग डाव्या हाताचा जो दंड आहे तर तिथे येताना आपण काय म्हणतो श्रीधराय नमः म्हणतो. मग आता दंडानंतर आपण डाव्या खांद्यावर येतो. मग डाव्या जेव्हा खांद्यावर येत असतो आपण तर त्यावेळेला आपण काय म्हणतो ओम ऋषिकेशाय नमः. म्हणजे हे जे मंत्रोच्चारण आहे हे त्या क्रमानेच झालं पाहिजे. पुन्हा मी जो हा क्रम वाचला तर तो क्रम ह्या श्लोकामध्ये आहे, म्हणून हा जर श्लोक पाठ केला तर तो क्रम येतो. आता दीक्षित भक्तांना साधारण हे अंगवळणी पडलेलं असतं, त्यांना सवय असते आणि ते व्यवस्थित मंत्रोच्चारण करतात. समजा आपण नवदीक्षित आहोत किंवा दीक्षित नाही आहोत, पाठ नसेल तर आजपासून पाठ करूया आणि त्यानुसार जे आहे तर ते मंत्रोच्चारण करत तशा पद्धतीनं जे 12 तिलक आहेत ते स्थापित करूया. मग आता पाठ पाठ जी आहे त्याच्या माने जवळ काय आहे पद्मनाभ आहे, म्हणजे मानेच्या वरच्या भागात पद्मनाभ आहे, आणि पाठीच्या खालच्या भागात ओम दामोदराय नमः. म्हणजे साधारण आपली जी नाभी असते तिकडून पाठीमागचा भाग म्हणजे जो पाठीचा आहे तर तो दामोदराय नमः. म्हणजे अशा पद्धतीनं हे तिलक आहेत. आणि त्याचबरोबर शिखा असेल म्हणजे पुरुषांसाठी आहे, त्यांची जी शिखा आहे म्हणजे जी शिखा राखतात पुरुष, तर तिथे शेवटचं जो तिलक म्हणजे तिलक मंत्र आहे तो ओम वासुदेवाय नमः. तर हे 12 जे मंत्र आहेत ते ह्याच क्रमाने झाले पाहिजे. म्हणजे जसं ह्या श्लोकामध्ये सांगितले की पहिल्यांदा कपाळाजवळ, मग त्यानंतर नाभीजवळ, मग त्यानंतर छातीजवळ, मग त्यानंतर कंठाजवळ, म्हणजे हाच क्रम असला पाहिजे. मग त्यानंतर पोटाच्या उजव्या बाजूला, उजव्या बाजूला झाल्यानंतर उजव्या हाताच्या दंडावर, मग त्यानंतर खांद्यावर, हाच क्रम असला पाहिजे. मग त्यानंतर पोटाच्या डाव्या म्हणजे उजवी बाजू आधी घ्यायची, त्यानंतर पोटाची डावी बाजू, मग त्यानंतर डावा दंड, मग त्यानंतर डावा खांदा, आणि हे झाल्यानंतर मग मानेजवळ आणि पाठीचा खालचा भाग, आणि त्यानंतर शिखा असेल तर हा क्रम जो आहे तो असाच असला पाहिजे. तर अशा पद्धतीनंच मंत्रोच्चारण जो आहे तर तो आपण लावणं अपेक्षित आहे. मग आता तिलकाविषयी अजून काही महत्वाचे मुद्दे आहेत की जे श्रील प्रभुपादांनी सांगितले. हे प्राथमिक माहिती झाली तिलकाविषयी. आता ते महत्वाचे मुद्दे आपण पुढच्या स्लाइड्स पासून अभ्यासतो आहोत. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया.
आता आपल्या प्रभुपादांनी काय सांगितलंय की आता ह्याच्या पुढची ही स्लाइड, ह्याच्या पुढची तीच येते माताजी, ह्याच्या पुढची घे. पाठीमागे जातात तुम्ही, ह्याच्या पुढची स्लाइड. हा आता ही पुढे आलं. हा नाही, ही खूप पुढे गेलात, शेवटची स्लाइड आली. हम्म. हे पाठी गेलं मग ते. हा सावकाश नाही स्लाइड पुढे म्हणजे बरोबर येते. आता ह्याच्या पुढची घ्या. हा आता ह्याच्या पुढे जा. हा इथे थांबा. हा आता श्रील प्रभुपाद काय सांगतात की तिलक हे आपल्या मस्तकावर म्हणजे जे आहे तर ते धारण करणं म्हणजे काय आहे, तर राधाकृष्णांचं आपण मंदिर बनवतो आहोत ते. म्हणजेच काय की तिलक जे आहे तर ते आपण जेव्हा आपल्या शरीरावर धारण करतो तर एक प्रकारे आपल्याला सर्व बाजूंनी म्हणजे आपल्या शरीराच्या सर्व बाजूंनी आपले भगवान जे आहेत तर ते संरक्षण करत असतात. किंवा आता आपण तिलक जो आहे तर तो म्हणजे एखादा व्यक्ती जेव्हा म्हणजे धारण करत असतो, की जो वैष्णव आहे तर त्याच्यासाठी काय महत्वाचं आहे की म्हणजे जशी त्याच्यासाठी कंठी त्यांना धारण करणं महत्वाचं आहे तसंच त्यांना तिलक धारण करणं महत्वाचं आहे. मग ह्याचं महत्व काय आहे, तर ते आता पुढच्या स्लाइड मध्ये आपण अभ्यासणार आहोत. हा माताजी पुढची स्लाइड घेऊया. हा आता हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. सगळ्यांनी हे सूत्र आपण सगळ्यांनी लिहून घेतलीत तरी चालेल. ही जी सूत्र आहेत श्रील प्रभुपादांनी जी सांगितलीत, कारण ही कुठेही मिळत नाहीत अभ्यासाला. कुठल्याही भक्ती सदाचारच्या ग्रंथामध्ये ही सूत्र नाहीयेत. तर कपाळावरचा तिलक जो आहे तर त्याविषयी श्रील प्रभुपाद काय म्हणतात की एखादी जी व्यक्ती आहे तर ती जेव्हा तिलक लावते तर तर त्यावेळेला त्या व्यक्तीविषयी म्हणजे काय श्रील प्रभुपादांनी सांगितलंय आणि ते कुठून घेतलंय, तर जे ब्रह्मपुराण आहे तर त्यामधलं म्हणजे ब्रह्मपुराणामध्ये जे काही भगवान यांच्या पूजेविषयी आणि म्हणजे जी पंचरात्र विधी सांगितली किंवा महाभारतामध्ये पण सांगितले पंचरात्र विधी. आणि मग ही जी विधी सांगितली तर तिथे एका वैष्णवाचं आचरण कसं असायला पाहिजे याचं वर्णन आहे ब्रह्मपुराणामध्ये. आणि त्याला म्हटले पंचार्थ प्रदीप. म्हणजे काय की पंचरात्रिका विधी जिथं आहे तर ती विधीचं वर्णन जिथं आहे ब्रह्मपुराणामध्ये वेगवेगळ्या श्लोकांमध्ये, तर तिथं हे वर्णन येतं की तिलकाबद्दलचं महत्व येतं तिथं, की तिलक आपण का लावायला हवा. तर त्याविषयीचं जे महत्व आहे तर ते इथे काय सांगतात पहा. तर जेव्हा एखादी व्यक्ती तिलक लावते तेव्हा ते कसेही म्हणजे ते कसेही असो म्हणजे ती व्यक्ती मृत्यूशय्यावरही असेल किंवा त्या व्यक्तीचा मृत्यू पण झालेला असेल किंवा अगदी चांडाळ कोणी पापी वाईट काम करणारा असा व्यक्ती असेल. चांडाळ म्हणजे काय, असं पापी वाईट काम करणारा व्यक्ती, तरी तो त्याला न्यायला पुष्पक विमान येतं आणि त्याला वैकुंठ धामात प्रवेश मिळतो पहा. आणि जर एखादा तिलक धारण करून एखाद्याच्या घरी जर अन्न ग्रहण करायला गेला म्हणजे त्याला जर कोणी भोजन दिलं तर त्याच्यामुळं म्हणजे जो तिलकधारी आहे त्याच्यामुळं त्या यजमानांना 20 पिढ्या त्यांचा नरकात प्रवेश होण्यापासून बचाव होतो. म्हणजे त्याच्या 20 पिढ्यांचा उद्धार होतो. थोडक्यात 20 पिढ्यांचं संरक्षण मिळतं. जसं जे प्रल्हाद महाराज आहेत तर त्यांच्या पिता जे आहेत हिरण्यकश्यपू यांचा वध केल्यावरती जेव्हा विचारलं भगवान यांनी की तुला काय हवंय, आधी त्यांनी सांगितलं की म्हणजे माझ्यामध्ये भोग करण्याची जी वृत्ती आहे ती नष्ट होऊ दे ही प्रार्थना केली. पण जेव्हा भगवान म्हणे की नाही तुला काहीतरी मागावंच लागेल अशी त्यांनी इच्छा प्रदर्शित केली, तेव्हा
त्यांनी काय सांगितलं की माझ्या पित्यांना मुक्ती द्या. तर त्यांनी काय सांगितलं, तुझ्या सगळ्या पिढ्यांचा मी 21 पिढ्यांपर्यंत उद्धार केलेला आहे. अशा पद्धतीने म्हणजे भक्ताचा जसा स्तर असतो की नाही, त्यानुसार त्यांच्या किती पिढ्यांचा उद्धार होणार याविषयी भागवतामध्ये खूप सखोल दिलंय. तर इथे आपण काय समजून घेऊया की नुसता एखादा व्यक्ती तिलक धारण करून गेला एखाद्या व्यक्तीच्या घरी जाऊन त्याने भोजन ग्रहण केलं, तर काय होतं, त्या यजमानांच्या म्हणजे ज्यांनी भोजन दान केलं त्यांच्या 21 पिढ्यांचा जो आहे तर तो उद्धार होत असतो. म्हणजे इतकं महत्व आहे पहा. म्हणजे एखाद्याच्या घरी अन्नग्रहण आपण जर वैष्णव म्हणून केलं, म्हणून वैष्णवांना भोजन देतात पहा. किंवा अशा वैष्णव भक्तांना जे आहे ते घरी आपण बोलवावं प्रसाद ग्रहण करायला आणि त्यांची सेवा करावी अशा पद्धतीने वैष्णव सेवा. तर त्याचं महत्व हे आहे की म्हणजे वैष्णव भक्त ते आहेतच, पण त्याचबरोबर अशा तिलकधारी व्यक्तीने जर प्रसाद ग्रहण केला आपल्या घरी येऊन, तर काय होतं, आपल्या अशा ज्या आहेत म्हणजे आपल्या 20 पिढ्यांचा उद्धार होत असतो. मग आता ह्या संदर्भात अजून काय श्रील प्रभुपाद सांगतात ते आपण पुढच्या स्लाइड मध्ये बघूया. हा, म्हणजे पुढची स्लाइड बघूया. हा. आता इथे गर्ग संहिता जी आहे तर त्याच्यातून उल्लेख एक घेतलेला आहे किंवा एक संदर्भ आहे त्याच्यातला. हम्म की आता अशी अनेक पाप जरी व्यक्तीनं भूतकाळात अशी म्हणजे हजाराहून अधिक पाप म्हणजे अशी केलेली असतील, म्हणजे अनेक म्हणजे 100च्या पटीत किंवा 100हून अधिक म्हणजे हजार लाख अशी म्हणजे आपल्याला मोजता येणार नाहीत अशी थोडक्यात अगणित पाप जरी झालेली असतील, हंड्रेड्स ऑफ सिन्स असं का म्हणले, म्हणजे अशी अगणित पाप सुद्धा झाली असतील. म्हणजे 100 ही मोठी संख्या आहे, तर त्याचा 100 या संख्येचा अशा पद्धतीने उल्लेख केला, म्हणजे अशी अगणित पाप झालेली असतील तरी कोणी गोपीचंदनाचा जेव्हा असा तिलक लावतो तेव्हा यमराज त्यांना घेऊन जात नाही, यमराज त्याच्यापासून दूर जातात. आणि यमदूत सुद्धा म्हणजे त्यांना स्पर्श करू शकत नाहीत. आणि आता जर एखादा पापी आहे व्यक्ती आणि तो जर रोज गोपीचंदन तिलक लावत असेल तर तो सुद्धा गोलोक वृंदावन धामाची प्राप्ती करतो पहा. म्हणजे पहा किती महत्व आहे तिलक लावण्याचं. म्हणजे आपण फक्त वैष्णव पोशाखामधलं आपण तिलकाचंच महत्व अभ्यासतोय, मग पूर्ण वैष्णव पोशाखाचं किती महत्व असेल पहा. मग आता पुढच्या स्लाइड मध्ये आपण महत्व बघूया की अजून काय श्रील प्रभुपादांनी सांगितलंय. हा माताजी, पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता अमरीश महाराजांची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे पहा की अमरीश महाराज हे भगवान यांचे उत्तम असे भक्त होते. आणि मग त्यांच्यावर दुर्वासा जे आहेत, दुर्वासा मुनी जे आहेत, तर ते खूप संतापले, क्रोधित झाले की मला म्हणजे त्यांचा असा समज झाला की मी येण्याआधीच त्यांनी भोजन ग्रहण केलं, म्हणजे एकादशीचं जे व्रत आहे तर त्याचं उद्यापन केलं. आणि मग ते खूप संतापले. खरं तर ते खूप शुद्ध भक्त होते अमरीश महाराज, आणि त्यांनी शास्त्राचा आधार घेऊन पुरोहितांचं मार्गदर्शन घेऊन व्रताचं उद्यापन केलं होतं की जेणेकरून जे आलेले दुर्वास मुनी आहेत तर आपल्या घरी अतिथी म्हणून आलेत आणि त्यांचाही कोणत्याही प्रकारे अनादर होणार नाही, आणि त्याचबरोबर व्रत जे आहे तर ते म्हणजे व्रत उद्यापनाची वेळही पाळली जाईल. पण ते खूप क्रोधित होणारे होते, शीघ्रकोपी होते दुर्वास मुनी, आणि त्यामुळे काय झालं, त्यांनी अति क्रोधाने म्हणजे जे भगवानांचे शुद्ध भक्त आहेत अमरीश महाराज, तर त्यांच्यावर काय केलं, त्यांनी राक्षसी सोडली आणि त्यांचा म्हणजे त्या राक्षसीला त्यांनी आज्ञा दिली की यांना मारून टाका म्हणून. मग त्यावेळेला भगवान जे आहे तर यांचं जे सुदर्शन चक्र आहे तर त्यांनी काय केलं, पाठलाग केला दुर्वास मुनींचा. आणि म्हणजे ह्याच्यावरून आपण म्हणजे ही गोष्ट आपण जाणतो सगळी, आणि कशा पद्धतीने मग दुर्वास मुनी जे आहेत तर त्यांना कुठूनही संरक्षण नाही मिळालं, सगळ्या लोकात ते फिरले. आणि मग जेव्हा ते विष्णूंकडे गेले तेव्हा त्यांना काय सांगितलं विष्णूंनी त्यांना की अमरीश महाराजांना जाऊन तुम्ही क्षमा मागा त्यांच्याकडे आणि दंडवत घाला त्यांच्या चरणांशी. आणि त्यावेळेला ते सुदर्शन चक्र थांबलं, ही गोष्ट आपल्याला माहिती. मग त्यावेळेला अमरीश महाराज जे होते तर ते भगवानांचे शुद्ध भक्त होते आणि त्यांनी आपल्या मस्तकावर तिलक धारण केलेलं होता पहा. तर त्यामुळे त्यांचं संरक्षण झालं, अशा कुठल्याही शापामुळं म्हणजे त्यांच्यावर कुठलाही परिणाम नाही होऊ शकला, किंवा अशा कुठल्याही महाभयंकर संकटामुळे देखील त्यांच्यावर काही परिणाम नाही झाला. इतकं सामर्थ्य भगवान तिथं विष्णू आहेत, त्यांचा वास आहे, ते इतकं सामर्थ्याचे आहे. तर ते एका तिलकामध्ये असतं पहा. गोपीचंदनाचं तिलक जर एखादा व्यक्ती धारण करत असेल
तर त्याच्यावर म्हणजे त्याच्याकडून म्हणजे कुठलंही म्हणजे पाप कर्म तर होणारच नाही. त्याचबरोबर एखादा पापी व्यक्ती सुद्धा धारण करत असेल ते गोपीचंदन, तरी सुद्धा तो वैकुंठ स्थान मिळते हे आपण अभ्यासलंच. पण त्याचबरोबर एखाद्या भक्ताला कसा लाभ होतो, तर त्याला सगळ्या तऱ्हेनं म्हणजे सर्व तऱ्हेनं संरक्षण मिळतं. पहा मग 12 अंगावरच जर आपण तिलक धारण करत असू तर काय सांगितलं श्रील प्रभुपादांनी, शरीराच्या सगळ्या भागांना संरक्षण मिळतं आपल्या. आता पुढे जाऊ आपण. महर्षी गौतमांनी ही कथा पद्मपुराणात सांगितली. तिथं हे तिलकांचं महत्व वर्णन केलंय. अमरीश राजांची गोष्ट आहे आणि दुर्वास मुनींची, तर ती सांगून तिथे ते महत्व वर्णन केलं. मग आता वैष्णव पोशाखावर येईल. तर आता काश्यप मुनींनी काय सांगितलं आपल्या पत्नीला, की तू बाहेर जाताना तू अशा पद्धतीनं म्हणजे तुझं शरीर जे आहे तर ते अशा पद्धतीनं झाक किंवा अशा पद्धतीनं तुझ्या शरीराची सजावट कर की ज्याद्वारे अं, म्हणजे तुला पाहून कुणी ओळखू नाही शकणार. म्हणजे काय की इथे आपण पाहतो, पहा आपण आधुनिक संस्कृतीमध्ये काय पाहतो की छोटे मिनी स्कर्ट घालून स्त्रिया फिरतात किंवा शॉर्ट्स घालून फिरतात, छोटे तोकडे कपडे घालून फिरतात. तर आपण टीका करणे या हेतून नाही अभ्यासूया, पण आपण अशा पद्धतीने फॅशनेबल कपडे म्हणजे पाश्चिमात्य देशामध्ये, आता आपल्या भारतात देशामध्ये पण भारतामध्ये त्याचं अनुकरण होतं हे पाहतो. मग आता स्त्रिया ज्या आहेत तर त्यांनी मार्गावरून अशा पद्धतीनं पदभ्रमण करताना म्हणजे मार्गावरून जाताना कशा पद्धतीनं आपलं शरीर झाकलं आहे त्यानुसार त्यांची जी संस्कृती आहे ती समजते. मग आता म्हणजे अशा पद्धतीनं त्यांनी आपलं शरीर झाकलेलं असलं पाहिजे. हम्म की त्यांना कुणीही म्हणजे त्या स्त्रीला ही अमुक स्त्री आहे म्हणून कुणी ओळखू नाही शकलं पाहिजे. अशा पद्धतीनं तू तुझं शरीर जे आहे तर ते झाक, अशा अशा पद्धतीचं काश्यप मुनींनी हा आपल्या पत्नीला सल्ला दिला. आता हा कधी दिला, तर त्यांची दिती नावाची पत्नी होती आणि ती जी दिती नावाची पत्नी होती तिला हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू असे 2 पुत्र होते. तर या दोन्ही पुत्रांचा विष्णूंनी वध केला. कशासाठी, तर हे आता माहिती आहे आपल्या सगळ्यांना ही कथा. तर म्हणजे इंद्रा जो आहे तर इंद्राला संरक्षण देण्यासाठी जे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू या दोघांचाही वध आपल्या पुत्रांचा केलाय. त्यामुळं तिला खूप म्हणजे क्रोध आला आणि तिने काय केलं, कश्यप मुनी जे आहेत तर त्यांची उत्तम म्हणजे सेवा केली एक पती म्हणून. आणि पती जे आहेत त्यांची जेव्हा पत्नी आहे तर ती उत्तम सेवा करते तर पती संतुष्ट होतात. आणि त्यामुळं त्यांनी तिला सांगितलं की तुला हवा तो इच्छित वर माग. आणि त्यावेळी तिने काय सांगितलं की मला म्हणजे तुम्ही असा पुत्र द्या की जो इंद्राचा वध करेल. अशा पद्धतीने तिने वर मागितलं. आता त्यांनी निंदा केली त्याची की हे चुकीचं आहे एक वैष्णव म्हणून, आणि अशा पद्धतीचं वर म्हणजे मागणं तिने चुकीचं होतं. मग त्यांनी काय केलं की हा वर जरी तिला दिला, तिची इच्छा आहे आणि स्त्रियांच्या बाबतीतले जे गुणधर्म आहेत म्हणजे तर ते भागवतामध्ये सांगितले गेले. 6वा जो भागवताचा स्कंद आहे तर स्त्रिया कशा असतात त्याबद्दलचे गुणधर्म आहेत तिथं वर्णन आहे. दितीचं वर्णन जिथे आहे तिथे स्त्रियांविषयीची लक्षणं आणि वर्णन थोडंफार आहे. तर स्त्री म्हणजे तिने त्यांची वाणी कशी स्त्रियांची तर तीक्ष्ण तलवारीसारखी धारदार असते असं वर्णन आहे. तर तिने असं वर मागितलं. म्हणजे स्त्रिया ज्या आहेत तर त्या अशा पद्धतीनं आपला हेतू साध्य करण्यासाठी कसं कार्य करतात असं ते एक उदाहरण आहे. तर इथे स्त्री जातीवर टीका नाहीये, तर तिथे वर्णन आहे ते की आत्मा जो आहे जीवात्मा जो, तर तो जेव्हा एखादी गोष्ट उपभोगतो तर त्याला पुरुषच म्हणलं जातं. मग त्याचा स्त्रीय देह असेल किंवा पुरुष देह असेल, पण तो उपभोक्ता जो आहे आपण गीतेच्या 13व्या अध्यायात पण अभ्यासला त्याला पुरुषच म्हटलं जातं. म्हणजे तो उपभोगण्याचं कार्य करत असतो. भौतिक जीवनामध्ये अशा पद्धतीनं मी का ह्या म्हणजे भोग्य स्तरावर आलो अशा पद्धतीने काश्यप मुलींना पश्चाताप झाला. आणि मग त्यांनी तिला सांगितलं की तू हे मी तुला एक व्रत सांगतो, तुला जर पुत्र असा हवा असेल तर. मग त्यांनी काय निर्णय घेतला की मी अशा पद्धतीनं भक्ती सेवेमध्ये म्हणजे त्यांना रममाण करेन तिला, अशा पद्धतीनं भक्ती सेवा म्हणजे जे आहे ती करायला लागेल. अप्रत्यक्षपणे तिच्याकडून असे प्रयत्न सगळे करून घेईन मार्गदर्शन करून की
ती हे सूड घेण्याची वृत्ती किंवा असा इंद्राचा वध करणारा पुत्र आहे, तर त्याची प्राप्ती करण्याचा विचार सोडून देईल. मग त्यांनी काय केलं, तिला सांगितलं ठीक आहे, मी तुला व्रत सांगतो. मी जे सांगितलेलं व्रत आहे त्याचं जर तू आचरण केलंस तर निश्चित तुला असा पुत्र प्राप्त होईल. आणि मग त्यावेळेला त्यांनी एक वैष्णवीसाठी जे आवश्यक आहे ते व्रत सांगितलंय, की ज्याद्वारे काय झालं की तिने हे व्रताचं खूप छान पालन केलं. काय सांगितलं की ह्या व्रताचं पालन करताना जर कुठली चूक घडली तुझ्या हातून तर काय होईल, तर तुला काही असा पुत्र प्राप्त होणार नाही. मग आता अशा पद्धतीनं ती खूप छान व्रताचं पालन करत होती. मग एक चूक घडली तिच्या हातून की तिला ज्या सूचना दिल्या होत्या की भोजनानंतर मुख प्रक्षालन करून अशा पद्धतीनं मग म्हणजे शयनासनावर म्हणजे झोपण्यासाठी तिने जायचंय, अशा पद्धतीच्या भरपूर सूचना आहेत, ते खूप सखोल आहे. तर त्यावेळेला तिच्याकडून ती चूक घडली. मग त्यावेळेला तिथे इंद्राला हे सगळं माहिती होतं बरं का, हे कळलं. मग इंद्राने काय केलं, तो आला, आपल्या मावशीच होती त्याची ती, मग मावशीची सेवा, मावशीच्या हाताखाली येऊन सेवा करायला लागला. त्याने काही दाखवलं नाही, मला हे सगळं समजलंय. आणि मग तो सेवा करायला लागला तिथे. तिला फुलं आणून द्यायचा पूजेसाठी, म्हणजे अशा तिच्या भक्ती सेवेचे प्रयत्नच ती करत होती एक प्रकारे. ते व्रत म्हणजे कश्यप मुनींच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या पद्धतीचं वैष्णव आचरण ती करत होती. असंच त्यांनी व्रत तिला सांगितलं होतं आणि त्याचं नाव पुसवन व्रत असं सांगितलं होतं. मग ती एक दिवशी अशी झोपी गेली मुख प्रक्षालन न करता आणि तिच्या हातून ती चूक घडली. मग इंद्राने काय केलं त्यावेळेला, जाऊन तिथे तिच्या गर्भामध्ये प्रवेश केला आणि त्या गर्भाचे 7 तुकडे केले. मग ते रडू लागले गर्भ. मग त्यांनी सांगितलं तुम्ही रडू नका, आणि पुन्हा त्यांनी प्रत्येक गर्भाचे 7 तुकडे केले, असे 49 तुकडे केले. पण त्या भीतीने वैष्णव आचरण केलं होतं, हे वैष्णव व्रत तिच्या हातून घडलं होतं, सगळं वैष्णव आचरण. त्यामुळे काय झालं, ते जे होते भगवत भक्त होते ते जे होते, तर ते सगळे जे होते तर ते भगवत भक्त बनले, वैष्णव भक्त बनले. त्यातला कुणीही इंद्राचा वध करणारा पुत्र नाही बनला. तर हे सामर्थ्य आहे वैष्णव आचरणाचं. वैष्णव पोशाख, वैष्णव तिलक, म्हणजे जे काही वैष्णव म्हणून आपण करू, गळ्यात कंठी घालू, तर हे सामर्थ्य होतं त्याचं. मग हे असं कसं झालं, मी तिनं मग सांगितलं इंद्राला की मी तर तुझा वध करण्यासाठी चा पुत्र मिळावा म्हणून म्हणजे वर मागितलं, आणि त्या दृष्टीनंच मी हे व्रत करते, आणि त्यात चूक झाली तर असं होईल असं सांगितलं होतं. म्हणजे असा काही पुत्र होणार नाही असं मला सांगितलं होतं. मग म्हणजे हे तिला माहिती होतं. पण म्हणजे तर तिने विचारलं असं की म्हणजे कसे काय म्हणजे तुझा वध करणारा पुत्र नाही झाला मला, असं तिनं प्रश्न विचारला. तर इंद्र म्हणाला मला हे माहिती होतं म्हणूनच मी तुझी सेवा करायला आलो. दोघांनी आपापलं खरं म्हणणं एकमेकांना सांगून टाकलं भक्त म्हणून. आणि मग तुझी चूक कधी होते का म्हणून मी पाळत ठेवून होतो त्याच्यावर, असं त्यांनी सांगितलं. आणि मग तुझी चूक झाली म्हटल्यावरती मी गर्भात प्रवेश केला आणि मी असे तुकडे केले 49 त्या गर्भाचे. पण ते 49च्या 49 वैष्णव भक्त म्हणून त्यांनी जन्म घेतला. आणि दिती जेव्हा झोपेतून जागी झाली होती तेव्हा तिने असे छान तेजस्वी ते पुरुष जे आहेत ते मरुतगण होते सगळे, भगवत भक्त होते ते सगळे, भगवानांचे विष्णूंचे भक्त होते. आणि इंद्रांना हे आपलेच सहचर आहेत हे कळलं त्यावेळेला. मग त्यांनी आपापलं खरं एकमेकांना दिते आणि इंद्रांनी सांगितलं. आणि एक वैष्णव भक्त म्हणून म्हणजे त्यांनी आपापल्या कृतीवरती म्हणजे त्यांना पश्चाताप झाला दोघांना, म्हणजे त्यांनी भगवानांची भक्ती केली. तिथून पुढे म्हणजे आपल्यातलं वैर आणि ती निंदा आणि म्हणजे जो सूड घेण्याची वृत्ती आहे हे सगळं त्यांनी विसरून टाकलं आणि दोघांनी भक्ती केली. म्हणजे म्हणजे हा वैष्णव जो आहे पोशाखाचं महत्व आपण अभ्यासतो किंवा वैष्णव तिलकाचं महत्व. तर वैष्णवाला साजेसं जेव्हा आपण कृती करतो तर त्याचं महत्व हे आहे, आपल्यामध्ये भक्तीचं बीज निर्माण होतं. त्यामुळं आपल्या भक्तीला पोषक आणि पूरक गोष्टी घडतात. म्हणजे फक्त तिलकामुळं म्हणजे इतक्या गोष्टी घडू शकतात पहा. म्हणजे त्यासाठी हे उदाहरण दिले श्रील प्रभुपादांनी. म्हणजे काय की एखादी जी व्यक्ती आहे तर तिने
म्हणजे अशा पद्धतीनं वैष्णव आचरण, वैष्णवीसारखं आचरण केलं म्हणजे काय, की आपलं शरीर जे आहे तर ते पूर्ण सगळं झाकलं. म्हणजे जे वैष्णवीचं शरीर कसं सगळं आच्छादलेलं असलं पाहिजे, ती आपली संस्कृती आहे. आणि त्याचबरोबर तिलक आणि कंठी धारण करणं, अशा पद्धतीने विष्णूंची सेवा करण्याचं व्रत त्यांनी दिलं होतं आपल्या पत्नीला. तर त्यामुळे काय झालं, तर खूप म्हणजे खूप मोठं संकट होतं त्या गर्भावर, पण तरी देखील विष्णूंनी त्याचं रक्षण केलं. भगवान कृष्णांच्या माध्यमातून, त्यांचं रूप आहे विष्णू हे संशयिस्तार, तर त्यांनी काय केलं, रक्षण केलं. आणि ते सगळे जे आहेत ते 49 पुत्र, अत्यंत तेजस्वी पुत्र म्हणून जन्माला आले. म्हणजे भक्ती जी आहे, तर ती जी आहे तर ती अशा पद्धतीनं त्याचं बीज आहे ते रुजतं पहा. आणि त्यामुळे कुठलंही कुकर्म करण्यापासून आपण परावृत्त होतो. आणि हे सगळं कशामुळं, तर वैष्णव आचरण. आणि वैष्णव आचरणाचाच भाग काय आहे, वैष्णव पोशाख. आणि म्हणून स्त्रियांचा पोशाख आहे तो त्यांच्या कर्माची ओळख करून देणार असतो. स्त्री पुरुष यांचा कुठल्याही वैष्णवाचा एक प्रकारे त्यांची संस्कृती काय आहे त्याची ओळख करून देणार असतो. ती आपल्या अंतर्गत शुद्धीची, आपल्या शुद्धीची प्रक्रिया आहे. म्हणजे जेव्हा आपण अशा पद्धतीनं आपलं डोक्यावर पल्लू घेऊन, तिलक धारण करून, कंठी धारण करून एक उत्तम वैष्णवाचा पोशाख धारण करतो, तर ती आपली शुद्धीकरणाच्या प्रक्रियेला ती सुरुवातच होत असते. भगवान आपल्याला सहाय्य करत असतात. आपण छोटी छोटी सेवा करत असतो भगवानाला संतुष्ट करण्याची, पण भगवान काय करतात, आपल्यावर भरपूर कृपा करतात. इतके दयाळू कृपाळू आहेत. आता पुढे जाऊ आपण. हा, हा. मग आता इथे काश्यप मुनी काय म्हणतात पुढे, खूप छान उदाहरण आहे की वैदिक प्रणालीनुसार सूर्यानं देखील म्हणजे सूर्यानं देखील म्हणजे पाहू नये इतकी पवित्रता म्हणजे आचरणात आपली असली पाहिजे. म्हणजे आपला पोशाख असा पाहिजे की पोशाख परिधान आपण केल्यानंतर, आपण मार्गक्रमण करताना म्हणजे आपण आपलं अंग इतकं आच्छादलेलं असावं, आपल्यामध्ये इतकी पवित्रता असावी, इतकं आच्छादन असावं की सूर्याला देखील असं वाटलं पाहिजे. म्हणजे सूर्य आहे तो आकाशात उंचावर आहे आणि त्याला सगळं म्हणजे प्रकाश किरण जेव्हा जिथे जिथे पडतात तिथे सगळं उजळून निघतं. म्हणजे सूर्यापासून काही लपेल का, नाही. मग सूर्याला देखील असं कुतूहल वाटलं पाहिजे की ही स्त्री कोण आहे, अशा पद्धतीचं कुतूहल त्याला वाटलं. आणि मी हिला पाहू शकेन का, आणि त्याला सूर्याला देखील ओळखता आली पाहिजे. म्हणजे काय, की असा विचार सूर्याला सुद्धा वाटला पाहिजे. म्हणजे सूर्य काय करेल, ही स्त्री कोण आहे. इथं श्रील प्रभुपाद काय म्हणजे काय इथं श्लोकाचा म्हणजे श्लोक जो आहे तर तो सांगतात की असूर्यम पश्यती, असं पद्धतीचं एक श्लोक आहे एका उपनिषदातला. तर त्यातलं हे शेवटचं वाक्य आहे की असूर्यम पश्यती. म्हणजे काय, की सूर्य जो आहे म्हणजे तर त्याच्याविषयी हे उद्गार काढलेले आहेत. म्हणजे काय, असूर्यम म्हणजे काय, सूर्य उपस्थित नसणे. संस्कृतमध्ये असूर्यम याचा काय अर्थ होतो, सूर्याची उपस्थिती नाही किंवा सूर्य नाही असं होतं. किंवा पश्यती, पश्यती या शब्दाचा अर्थ काय, पाहणे. म्हणजेच काय, की सूर्य तो म्हणजे सूर्य त्याला पाहूच शकणार नाही थोडक्यात. म्हणजे अशा पद्धतीचं असूर्य पश्यती म्हणजे काय, की सूर्य जो आहे तर तो सुद्धा पाहू शकणार नाही. त्याला सुद्धा कुतूहल वाटेल की ही स्त्री कोण आहे, अशा पद्धतीने म्हणजे असा विचार तो करेल. तर अशा पद्धतीचं आपलं आचरण असलं पाहिजे. मग आता हे कशासाठी आहे, म्हणजे सूर्यप्रकाशापासून आपला बचाव होईल का, बिलकुल नाही. जिकडे आपण जाऊ तिकडे सूर्यप्रकाश असेल, हो की नाही. मग ह्याच्यातून आपण काय समजून घ्यायचं की इतकी पवित्र स्तरावरचं आपलं आचरण असलं पाहिजे. आणि आपल्या शरीराची सगळी अंग जी आहे ती झाकलेली असली पाहिजे, की त्या सूर्याला सुद्धा कुतूहल वाटलं पाहिजे की ही स्त्री कोण आहे आणि हिचं मला मुखदर्शन होईल का. अशा पद्धतीची खूप सुंदर म्हणजे जे आहे टीका या श्लोकाच्या माध्यमातून श्रील प्रभुपादांनी, तो श्लोक जो आहे एका उपनिषदामधला आहे तो तर तो आपल्या समोर मांडलाय. याच्यावरनं आपल्याला काय समजून घ्यायचंय, तर आजकाल मॉडर्न संस्कृतीमध्ये आपण पाहतो मोठे गळे, स्त्रियांचे जे स्लीव्ज असतात त्याचे, हो की नाही. आणि फॅशनचा भाग म्हणून मग छोटे कपडे, तुकडे कपडे. तर आपण सूर्यनारायण म्हणतो सूर्याला देखील. म्हणजे सूर्यदेव हे सुद्धा भगवानांचे उच्च कोटीचे भक्त आहेत.
आणि अशा पद्धतीचे ते भक्त आहेत. म्हणजे वृषभानु महाराज हा सूर्यदेवांचा अवतार आहे भगवानांच्या लीलामध्ये. तर ते अशा उच्च कोटीचे भक्त आहेत की ते बिलकुल विचलित झाले नाहीत. जेव्हा भगवान यांनी मोहिनी रूप धारण केलं तेव्हा भगवान शिव देखील ही सुंदर कोण स्त्री आहे म्हणून विचलित झाले. किंवा ब्रह्माजी देखील आपल्या जी कन्या होते तर ती कन्या इतकी सुंदर होती की ही कोण आहे म्हणून आपल्या कन्येमुळे विचलित झाले आणि तिचा पाठलाग करू लागले. भले भले सुंदर स्त्रिया ज्या आहेत त्यांच्यामुळे विचलित होतात, पण सूर्यदेव हे अत्यंत स्थिर भक्त आहेत भगवानांचे आणि ते बिलकुल विचलित झाले नाहीत कधीही. अशा पद्धतीचे भक्त आहेत. आणि सूर्यदेवांना भगवान नारायण यांची परछाई म्हणजे यांचं सावली रूप म्हणजे भगवानांचे वेगवेगळे विस्तार आहेत त्याच्यात हे येतं. तर असं मानलं जातं म्हणजे प्रत्यक्ष भगवान म्हणजे नारायणांचं ते रूप आहे. मग अशा म्हणजे रूपासमोर आपलं अंग आच्छादलेलंच असलं पाहिजे. कारण आपले भगवान हे कोण आहेत? परमपिता आहेत. या अर्थाने पण हे म्हणजे कश्यप मुनींचं स्पष्टीकरण कसं योग्य आहे पहा, की भगवान आपले परमपिता आहे. आपण मंदिरामध्ये जाऊ तर आपण असा भाव असला पाहिजे की आपले ते परमपिता आहेत. मग आपल्या घरामध्ये जर वडीलधारे ज्येष्ठ पुरुष असतील असे श्वशूर किंवा माता पिता आजोबा असे असतील तर म्हणजे जे ज्येष्ठ आहेत तर ते आपले ह्या माता पिता किंवा ह्या मोठ्या स्थानावर असतात ज्येष्ठ म्हणून. मग त्यांच्या समोर आपण तोकडे कपडे घालून आपल्या दुपट्टा ठीक नाहीये किंवा साडीचा पल्लू ठीक नाही असे जाऊ का? बिलकुल नाही. मग आपण भौतिक जगतामध्ये जसे हे आचरणाचे काही प्रघात आपण म्हणजे आचरणात आणतो, मग तसं आपले भगवान जे आहेत ते परमपिता आहेत आणि त्यांच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ कुणी नाही. मग त्यांच्या मंदिरात जाताना भगवानाचं मंदिर आहे वैकुंठ आहे दुसरं, तिथं त्यांचे विविध भक्त आहेत उच्च कोटीचे शिल प्रभुपादांसारखे गुरुस्थानी येतात आपल्या तिथं त्यांचा अर्चविग्रह असतो. तर तिथे जाताना आपल्या डोक्यावर पल्लूच हवा हो की नाही. त्यांचा आदर जर आपण करत असू आणि जर त्यांच्याविषयी आपल्याला प्रेम आहे आपल्या गुरुविषयी आचार्यांविषयी गुरु शिष्य परंपरेतल्या आचार्यांच्या तिथे प्रतिमा आहेत, भगवानांचे अर्चविग्रह आहेत, आपले प्रमुख संस्थापक आचार्य श्रील प्रभुपादांचं तिथं विग्रह आहे, आपल्या गुरु महाराजांचा छोटी प्रतिमा आहे तिथं. मग असं सगळं जिथे आहे असे उच्च कोटीचे भक्त आणि भगवान स्वतः जिथे उपस्थित आहेत तर तिथे आपण त्यांचा अनादर करायचा का? बिलकुल नाही. मग त्यांच्या सन्मानार्थ आपण जिथे भूवैकुंठ म्हणलं जातं मंदिराला तर तिथे तर आपण डोक्यावर पल्लू ठेवून गेलंच पाहिजे किंवा आपलं संपूर्ण अंग अशा व्यवस्थित पद्धतीनं आच्छादून आपण गेलंच पाहिजे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा आपण फोटोच्या रूपात वावरतो म्हणजे विग्रह असतात. तर तिथे सुद्धा किंवा जिथे जिथे जाऊ तिथे तिथं आपले परमात्मा आपल्यासोबत सदैव उपस्थित असतात. म्हणजे आपलं जे आचरण आहे ते भगवानांचं एक मंदिर आहे, चालतं फिरतं वैकुंठ आहे माझं शरीर म्हणजे. त्यानुसार कसं असलं पाहिजे ते वैकुंठ जे आहे ते आपलं चालतं फिरतं वैकुंठ आहे. मग तिथे भगवान स्वतः उपस्थित आहे. मग अशा ठिकाणी म्हणजे असं जे शरीर आहे ते नेहमी आच्छादलेलंच आपलं असलं पाहिजे. आणि ह्यासाठी जे आहे ते श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात की सूर्याला देखील वाटलं पाहिजे कुतूहल की ही इतकं शरीर आच्छादलेली स्त्री कोण आहे. अशा पद्धतीने काश्यप मुनींनी सूचना दिल्या. म्हणजे किती म्हणजे एक वैष्णवी म्हणून किती उत्तम आचरण असणं आवश्यक आहे. आणि ते कशासाठी आहे तर आपली शुद्धीकरणाची ती प्रक्रिया आहे. जेव्हा आपण अशा पद्धतीचं आचरण करू तेव्हा आपल्यामध्ये तो भाव आणि प्रेम आणि तो सन्मान भगवान यांच्याविषयी एखाद्या वैष्णवाविषयी गुरुविषयी गुरु परंपरेतल्या एका श्रेष्ठ वैष्णवाविषयी आचार्याविषयी निर्माण होईल. तेव्हाच आपण अर्थांपासून निवृत्त होऊ, अन्यथा होणार नाही. अन्यथा भोगवादी संस्कृती आणि भोगी स्त्री म्हणून आपलं एक जे आहे ते समाज मनामध्ये एक प्रतिमा स्थित होईल आणि त्याद्वारे आपण कधी तीन गुणांच्या बंधनातून मुक्त नाही होणार. ह्या सगळ्यांसाठी हे आचरण आवश्यक आहे. आता पुढे जाऊ आपण. हा मग आता शिल प्रभुपाद काय सांगतात की आता साडी घालणं तर खूप उत्तम म्हणजे स्त्रियांनी. मग त्यांनी जदुराणीकडून साडी, जदुराणी ही भक्त आहे त्यांची अजूनही या जदुराणी ज्या आहेत त्या म्हणजे आहेत अमेरिकेमध्ये खूप उत्तम चित्रकार आहेत त्या आणि गौडीय मठ आहेत तर त्यांच्याशी संदर्भात त्या कार्य करतात. पण जदुराणींच्याकडून त्यांनी सगळ्या अमेरिकेतल्या तरुण स्त्रिया किंवा मुली ज्या भक्त बनल्या होत्या त्यांना कशा पद्धतीनं साडी घालायची हे शिकून घ्यायला सांगितलं. आणि त्यांनी काय सांगितलं एक छान मुली म्हणजे एक उत्तम
कुशल तरुणी अशा पद्धतीनं तुम्ही म्हणजे ह्या कृष्ण भावनामृतामध्ये तुमचं आचरण असलं पाहिजे पहा. अशा पद्धतीनं शिल प्रभुपादांनी त्यांना सगळ्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं पहा. म्हणजे आपले जे काय म्हणतो आध्यात्मिक पिता म्हणून त्यांनी इतकं सुंदर प्रशिक्षण दिलं पहा की असे जे लोक होते की ज्यांना साडी सुद्धा माहिती नव्हती किंवा कृष्ण भावनामृत तर म्हणजे खूप दूरची गोष्ट, पण त्यांना सगळ्या पद्धतीचं त्यांनी प्रशिक्षण दिलं पहा. आणि किती छान भक्त ते म्हणजे आपल्या भारतातले सुद्धा स्त्रिया इतक्या उत्तम पद्धतीनं परिधान करत नाही करू शकत नाही इतक्या सुंदर पद्धतीनं ते पाश्चात्य देशातल्या भक्त स्त्रिया साडी परिधान करून येतात पहा. म्हणजे खूप शिकण्यासारख्या ह्या गोष्टी आहेत की नाही. म्हणजे आपण भौतिक स्तरावर होतो किंवा अज्ञानी होतो, पण किती छान आचरण आहे अशा वैष्णव भक्तांचं आपण चित्रात देखील पाहतो. तर हे आचरण आपण काय केलं पाहिजे, त्याचं अनुसरण केलं पाहिजे. अशा वैष्णवांच्या चरणचिन्हांचं आपण अनुसरण करणं आवश्यक आहे. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढची स्लाईड. कृष्ण. हा. तर आता स्त्रियांच्या बाबतीत अजून एक सूत्र काय की त्याने साडी घालायची किंवा केस बांधलेले असले पाहिजेत किंवा केसांची वेणी किंवा खोपा घातला असं पाहिजे. म्हणजे सभ्य मुलगी ती दिसली पाहिजे, सभ्य स्त्री दिसली पाहिजे. मग आता पुरुषांच्या बाबतीतले आहेत म्हणजे इथे तर आता म्हणजे स्त्रियांनी भारतीय पद्धतीने ड्रेस घातला तर त्या कशा सुंदर दिसतात असं छान वर्णन शिल प्रदान केलं. मग पुरुषांच्या बाबतीत काय आहे तर त्यांनी म्हणजे दाढी करायला हवी. म्हणजे छान स्वच्छ दाढी करणं त्यांनी अपेक्षित आहे. असे आणि त्यांचे जे केस आहेत म्हणजे तर ते त्यांनी दाढी अशी वाढवू नये. आजकाल दाढी वाढवून असं फिरायची फॅशन आहे पहा. म्हणजे आधुनिक म्हणजे जी संस्कृती आहे तर इथं चित्रपटातले अभिनेते जे करतात त्यांनाच आदर्श मानून म्हणजे आपले खरं तर उत्तम उत्तम आदर्श आहेत. म्हणजे भगवान श्रीरामचंद्र पासून आपल्या भगवानांचे जितके अवतार आहेत आणि अत्यंत असे सुंदर सुंदर म्हणजे आपल्यासाठी आदर्श आहेत. लक्ष्मण, प्रल्हाद महाराज, ध्रुव महाराज असे कैक म्हणजे अमरीश महाराज कितीतरी आदर्श आहेत. जनक महाराज उत्तम उत्तम एकापेक्षा एक भगवानांचे भक्त, भगवानांचे अवतार किंवा भगवानांचे लीला मध्ये सहभागी भक्त. पण खंत ही आहे म्हणजे की अभिनेत्यांना म्हणजे बऱ्याचदा आताचा आधुनिक समाज अज्ञानापोटी त्यांच्यानुसार आचरण करायचा प्रयत्न करतो. पण आपलं शास्त्र काय सांगतं ते आपण समजून घेऊया. तर अशा पद्धतीने दाढी वाढवून अशा पद्धतीने शास्त्रामध्ये अनुमती नाही. तर दर पौर्णिमेला पौर्णिमेला काय करावं तर दाढी करावी पुरुषांनी आणि मुंडन करावं. म्हणजे प्रभूजी जे आहेत तर त्यांनी मुंडन करणं आवश्यक आहे. हा आता एखाद्या वेळेला काय होतं की महत्वाची सेवा असते, प्रचार प्रसार जायचं असतं, कार्यक्रम असतो म्हणजे प्रवचनाचा किंवा काहीतरी अशी महत्वाची सेवा असते. तर त्यावेळेला म्हणजे म्हणजे आता त्यावेळेला ती तिथी नसेल तरी सुद्धा मुंडन करायला हरकत नाही. म्हणजे केस त्यांनी वाढवू नये. म्हणजे त्यावेळेला नियमाला अपवाद होणं म्हणजे नियम आग्रह असू नये, नियम अग्रह म्हणजे काय की ते परिस्थितीजन्य त्यावेळेला ते मुंडन आणि त्यावेळेला दाढी करणं म्हणजे आवश्यकता आहे. तर मग अशा वेळेला ती केलीच पाहिजे. म्हणजे का तर आपण कसं वैष्णवाचं आचरण कसं पाहिजे शुद्ध पाहिजे आणि स्वच्छ पाहिजे आणि शारीरिक त्याची जी काळजी आहे म्हणजे शारीरिक नीटनेटकेपणा पाहिजे वैष्णवामध्ये. साधी राहणे आणि उच्च विचार पाहिजे. तर त्यासाठी अशा परिस्थितीमध्ये मुंडन आणि जे दाढी जे आहे तर ते कधीही करून स्वच्छतेचा भाग ते राखू शकतात. मग आता केस वाढवू नयेत किंवा लांब केस जे आहेत तर ह्यांना मान्यता नाही शास्त्रामध्ये. म्हणजे असू नयेत असे. म्हणजे हे आपण पुरुषांच्या बाबतीत किंवा अगदी गरज असेल तर अगदी छोटे केस म्हणजे अगदी छोटे केस जे गृहस्थ पुरुष आहेत आता ते नोकरी धंदा करतात तर तिथल्यानुसार व्यवसायाच्या ठिकाणी म्हणजे सगळ्यांना सगळ्या देशामध्ये किंवा परिस्थितीजन्य जे काही देश काल परिस्थिती असते तर त्यानुसार राहावं लागतं हो की नाही. मग सगळ्यांनाच मुंडन करणं शक्य नाही नोकरीच्या ठिकाणी किंवा अशा ठिकाणी मनाई असते. काही वेळा तिलक लावायला सुद्धा मनाई असते. तर तिलक लावायला मनाई आहे तर तो पाण्याने देखील स्थित केला तरी चालेल. नारद पंचरात्र मध्ये अशा पद्धतीने उल्लेख आहे. तर पाण्याने सुद्धा आपण स्थित करू शकतो. असं काही नाही की गोपीचंदनाने. मग तसं आपण केस ठेवले पुरुषांनी तर ते कसे अगदी छोटे ठेवायचे. अगदी छोटे पद्धतीचे ठेवायचे केस. तर असे केस ठेवायला परवानगी आहे. मग गृहस्थांनी काय करायचं की पांढरा पोशाख घालायचा असतं. स्त्रियांनी वेगवेगळ्या रंगाच्या साड्या म्हणजे पण कशा
डिसेंट कलर हवेत, म्हणजे असे डार्क कलर, म्हणजे असे असू नयेत की निळे लाल, की ज्यामुळं आपल्याला काय करायचंय, कृष्णांची कृपा मिळवायला जायचंय, भक्ती करायला जायचंय मंदिरात. प्रचार प्रसारामध्ये भक्तांना, म्हणजे जे असे भक्तांपेक्षा जे असे जे भक्तीमध्ये नाहीयेत पण जे आस्तिक आहेत त्यांना आपल्याकडे आकर्षित करायचंय. मग अशा पद्धतीचा पोशाख असावा, म्हणजे आपल्या शरीराकडे आकर्षित करून घेणारा, किंवा मंदिरात आपण गेलो तर इतर भक्तांचं आपल्या पोशाखाकडेच लक्ष जाईल अशा पद्धतीचे रंग असू नयेत. इतर भक्तांना भक्ती करता यावी आणि कृष्णांच्या पोशाखाकडे त्यांचं लक्ष जाऊन कृष्णावर ते म्हणजे जे आहे त्यांचं जे आहे ध्यान, तर ते जास्त प्रकारे राहावं. तर अशा पद्धतीचा आपला सौम्य पोशाख असावा, किंवा त्याचे रंग देखील सौम्य असावे. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. मग आता जे केस असतात, तर त्यांची जी शिखा असते तर ती व्यवस्थित ठेवावी. म्हणजे जे ब्रह्मचारी किंवा संन्यासी आहेत तर त्यांनी आठवड्यातनं एकदा मुंडन करून शिखा व्यवस्थित ठेवावी. किंवा व्यवसायानुरूप गृहस्थांनी बारीक किंवा लहान केस किंवा अशी छोटीशी शिखा ठेवली तर म्हणजे चालू शकेल. म्हणजे कसं की सामान्य जीवनामध्ये कर्मी लोकांमध्ये आपल्याला राहावं लागतं, मग त्यानुसार छोटे छोटे केस ठेवून त्यांच्यासारखा आपला जो आहे ती वेशभूषा ठेवली तरी हरकत नाही. आणि आपण छोटीशी शिखा ठेवू शकतो. मग आता शिखेसंबंधी म्हणजे काय नियम आहेत, तर ती कशी असावी, तर गौडीय वैष्णव म्हणजे संप्रदाय, म्हणजे आपण आपला जो संप्रदाय त्याचं नाव काय आहे, ब्रह्ममध्व गौडीय संप्रदाय. ब्रह्माजींपासून सुरू झालेली आपली परंपरा आहे, मध्वाचार्यांनी ती पुढे आणली. अशा पद्धतीने म्हणजे ती ब्रह्म मध्व गौडीय परंपरा आहे. मग गौड, गौड हे शब्दाचा अर्थ काय, तर पश्चिम बंगाल, म्हणजे गौडीय देश म्हणजे कोण, पश्चिम बंगालला म्हटलं जातं, म्हणजे तिथून ती आली परंपरा, म्हणून तिला गौड देश म्हटलं जातं बंगालला, म्हणून त्याला गौडीय परंपरा म्हटलं जातं. मग आता हे जी शिखा आहे तर ही आपली कशी असायला हवी, तर वैष्णव जे आहेत आपले गौडीय वैष्णव, तर ते शिखा कशी राखतात, तर वासराचं, आपल्या गाईच्या वासराचं खूर असतं की नाही, ते कसं असतं, एवढंच असतं, छोटस असं आणि जाड असतं की नाही, आणि पुढे जाड असतं थोडस, म्हणजे असं जाडसर असतं, म्हणजे जेवढे मांसल भाग असतो तसंच खुराचे पण शेवटचे जे पायाचे भाग असतात ते पण तसेच असतात असे. तर त्यामुळे खुराचा जसा आकार असतो गाईचा तशी, म्हणजे काय की ती गोल असते, म्हणजे खूर कसं असतो पहा, वरून असा गोल असतो पाय आणि खाली पण गोलच असतो खूर, जर आपण गाईच्या वासराचं खूर बघितलं असेल तर. हा, मग ती तशीच गोल असावी, सगळ्या बाजूनी गोल असावी. आणि त्या खुराचा आकार कसा असतो, तर साधारण 1.5 इंचापर्यंतच असतो. मग ती म्हणजे त्याचा जो रुंदी आहे तर ती पण 1.5 इंच आणि अशी गोल अशी भरीव, वासराचा पाय त्याचा खूर लक्षात घ्या, म्हणजे सगळ्यांना लक्षात येईल, तर तशीच असावी. म्हणजे पाठीमागून बघितल्यानंतर तो वासराचा खूरच दिसतो. तर अशा पद्धतीची ती असावी. आणि मग ती जी आहे तर ती शिखा कधी मोकळी सोडू नये, किंवा त्याचे केस मोकळे सोडू नये पुरुषांनी. जरी छोटी शिखा असेल, अगदी छोटी असेल, अगदी बारीक असेल, तरी सुद्धा त्याला गाठ घालणं आवश्यक आहे. नेहमी गाठ घालायची शिखेला पुरुषांनी, झोपताना किंवा अंत्ययात्रेला जाताना, किंवा शौचक्रियेच्या वेळी, म्हणजे टॉयलेट अर्ज असेल तर, म्हणजे टॉयलेटला जाताना, तर त्यावेळेला शिखेची गाठ सोडायची असते. एरवी ती शिखेची गाठ कायम बांधलेली असली पाहिजे. हा, तर शुभ संकेत आहे. अशा पद्धतीने जर शिखेची गाठ सोडतात ब्रह्मचारी किंवा संन्यासी किंवा कोणी गृहस्थ ज्यांनी शिखा आहे राखली, ते जर गाठ त्याची सोडतात तर ते अशुभ मानलं जातं. म्हणजे जर गाठ सोडलेली असेल तर त्या व्यक्तीच्या घरात काहीतरी मृत्यू झालाय अशी घटना घडली असं मानलं जातं. किंवा म्हणजे अशा पद्धतीनं शिखा न बांधता जर आपण असेच फिरलो, म्हणजे जे प्रभू जे आहेत तर ते असेच फिरले तर त्यांना शारीरिक तक्रारी निर्माण होतात. म्हणजे काय की प्रकृती अस्वास्थ्य निर्माण होते. म्हणजे पहा, शिखा जी आहे तर ते एक प्रकारे ऍक्सिसचं काम करतं, म्हणजे आपल्या शरीरावर त्याचे परिणाम होत असतात, अक्षाचं काम करत असतं आपल्या शरीराकडं. अशा पद्धतीची जी नकारात्मक स्पंदन आहे ते खेचण्यासाठी अक्ष म्हणून ते काम करतं, जर शिखा आपण मोकळी ठेवली तर. आणि म्हणून तिची गाठ बांधलेली असावी. आणि स्नान झाल्यानंतर म्हणजे त्या शिखेला आपण गाठ बांधायची. आणि ती गाठ बांधताना पुरुषांनी प्रभूजींनी काय करायचं, हरे कृष्ण मंत्राचा उच्चारण करायचं, हरे कृष्ण महामंत्र म्हणत म्हणत त्या शिखेला गाठ बांधायची. किंवा आता ज्यांची दीक्षा झाली, म्हणजे हरिनाम दीक्षा असेल, ब्राह्मण दीक्षा असेल, तर त्यांनी म्हणजे हे तर महत्वाचं आहे त्यांनी सूत्र पाळणं.
आणि मग ज्यांची ब्राह्मण दीक्षा झालेली असते ते लोक काय करतात, गायत्री मनातल्या मनात म्हणत त्या शिखेची गाठ घालतात. म्हणजे ते हरिकृष्ण महामंत्र पण म्हणतात आणि गायत्री पण म्हणतात. आणि त्या शिखेची आजकाल फॅशन झाली, केस वाढवतात आणि त्याची वेणी घालतात पुरुष. म्हणजे कर्मी लोक जे असतात. पण एक वैष्णव भक्त कधीही त्या शिखेची वेणी नाही घालत, त्या शिखेची गाठच घालायची. अशी पद्धत आहे. आपल्या शास्त्रार्थ काय सांगतो की शिखा ही कधीही विखुरलेली असू नये किंवा त्याची वेणी घातलेली असू नये बघा. आपल्याला आठवतं का चाणक्यांच्या चरित्रामध्ये त्यांनी प्रतिज्ञा केली होती, त्यांचा त्या राजाने अपमान केला होता म्हटल्यावर त्यांनी काय, नंद म्हणून त्या राजाचं नाव होतं, त्यांनी अपमान केला होता म्हणून हे शिखेला म्हणजे जो संन्यासी असतो तो नेहमी काय करत असतो, ब्रह्मचारी शिखेला गाठ बांधत असतो, शुभ मानलं जातं. मग त्यांनी प्रतिज्ञा करून काय केलं होतं की शिखेला मी जोपर्यंत ह्या म्हणजे ह्या राजा जो आहे तर ह्याला धडा शिकवत नाही तोपर्यंत मी काय करेन, शिखेला गाठ नाही बांधणार, अशा पद्धतीने. म्हणजे ही अशुभ आहे गोष्ट. म्हणजे अशा पद्धतीचं चाणक्य पंडितांनी पहा, म्हणजे जी प्रतिज्ञा केली होती त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की ते अशुभ का मानलं जातं. म्हणजे ती अशुभ घटना दर्शवणार आहे. म्हणजे त्या परिस्थितीजन्य त्यांनी ती प्रतिज्ञा केली होती, पण ती अशुभ गोष्टच होती ना. म्हणजे त्या राजाचा एवढा त्रास माजला होता की त्यामुळे त्यांना ती प्रतिज्ञा करण्याची वेळ आली. म्हणजे यातून आपण काय समजून घ्यायचं चांगलं बा की एका वैष्णवाचं आचरण काय असतं, तर त्यांनी शिखेला नेहमी गाठ बांधलेली असावी. मग आता अशा पद्धतीने शिखा जी आहे ती पुरुषांची असावी. मग आता अमेरिकेतल्या लोकांसारखं छान जेंटलमॅन सारखे जरी कपडे घातले किंवा तिथल्या परिस्थितीनुसार तरी ठीक आहे. फक्त माझे जे शिष्य आहेत तर त्यांनी म्हणजे प्रचार प्रसारासाठी तिथले स्थानिक पद्धतीचे कपडे घालायला हरकत नाही. फक्त माझ्या शिष्याने शिखा राखलेली असेल तर ती लांब असता कामा नये, तो मग माझा शिष्य नाही, ते शास्त्रांच्या विरुद्ध आहे, भक्ती तत्वांच्या विरुद्ध आहे, त्याच्या शिखेची गाठच असली पाहिजे. अशा पद्धतीनं श्री प्रभुपाद आपल्याला मार्गदर्शन करतात. पुढे जाऊ आपण. हा, हे आपण अभ्यासलं की पुरुष जे किंवा प्रभू जे आहेत ते पांढरे सदरा आणि धोती घालतात आणि स्त्रिया साडी घालतात, हे पण पाहिलं. त्यानंतर काही जे गृहस्थ आहेत ते म्हणजे जे म्हणजे शिकणारे जे ब्रह्मचारी आहेत, म्हणजे जे शिक्षण घेतात गुरुकुलमध्ये, तर ते पिवळ्या रंगाचा वेश परिधान करत असतात. किंवा काही ठिकाणी पिवळा जो भगवा मधला जो पिवळा शेड म्हणजे पिवळा रंग आहे ना, तर ते गृहस्थ पण घालतात. त्यानंतर ब्रह्मचारी पण घालतात आणि म्हणजे सगळ्या प्रकारचे भक्त घालू शकतात. म्हणजे जे शिकणारे ब्रह्मचारी असतात त्यांचा पिवळ्या रंगाचा असतोच, म्हणजे जे शिक्षण घेत असतात वैदिक शिक्षण त्यांचा असतोच गुरुकुलमधून. पण महत्वाच्या पवित्र दिवशी अशा पद्धतीचे पिवळ्या रंगाचे म्हणजे भगव्या रंगातलीच ती थोडीशी फिक्की अशी म्हणजे अशा पद्धतीची म्हणजे ती येईल, म्हणजे साधारण ती तशी शेड येईल. तर अशा पद्धतीचं सुंदर वेश ते परिधान करू शकतात. म्हणजे आता भारतामध्ये काय आहे की पांढऱ्या वेशातले जे गृहस्थ आहेत म्हणजे पांढरा सदरा आणि पांढरं धोतर घालणारे साधारण सगळीकडे पाहायला मिळतात. म्हणजे जिथं जशी संस्कृती आहे त्यानुसार तिथं म्हणजे तिथली देश परिस्थिती आणि काळ त्यानुसार तिथं ती वेशभूषा आवश्यक आहे. पण साधारण सगळे गृहस्थ आहेत ते पांढरी वेशभूषा, पांढरं धोतर कुर्ता किंवा पांढरा सदरा कुर्ता घालतात. आता पुढे जाऊ आपण. हा, ह्याच्या पुढे माताजी. हा, मग आता शिलप्रभुपादांनी खूप सुंदर टिप्पणी दिली आहे, ती आपण समजून घेऊया की माझ्या आधी अमेरिकेमध्ये भरपूर सारे संत स्वामी महाराज गेले. हम्म पण ते त्यांना काही द्यायला गेले नाही. त्या लोकांनी काय केलं, तिथं जाऊन म्हणजे काही म्हणजे तिथे जाऊन काही मागितली, म्हणजे काय की तिथं त्यांनी त्यांना काही दिलं नाही. तर तिथल्या लोकांनी जेव्हा विचारलं तर त्यांनी सांगितलं आम्हाला हे हवं ते हवं अशा पद्धतीनं मग ते सगळं घेऊन आले तिकडून. अर्पण म्हणा किंवा जे काही असेल ते. आणि मग ते घेऊन आल्यानंतर त्यांनी भारतात येऊन स्वतःची प्रसिद्धी अशी केली की आम्ही अमेरिकेसारख्या पाश्चिमात्य देशातून जाऊन आलो आहोत, असे आलेले संन्यासी आहोत, अशा पद्धतीने त्यांनी स्वतःची ख्याती प्रसिद्धी केली.
आणि इथल्या पण म्हणजे लोक जे आहेत तर त्यांच्यामध्ये पण त्यांनी स्वतःची प्रसिद्धी करून यश मिळवलं. म्हणजे काय की त्यांनी आपला संन्यासी वेश देखील मग बदलला. म्हणजे अशा पद्धतीचे जे आहेत तर ते श्रील प्रभुपादांच्या आधी वेगवेगळे स्वामी महाराज असे जे आहेत तर त्यांनी अशा पद्धतीचं आचरण केलं होतं. पण श्रील प्रभुपाद काय म्हणतात की श्रील प्रभुपाद हे एकमेव असते की त्यांना जेव्हा विचारलं पाश्चिमात्य देशातल्या लोकांनी की तुम्ही इथे का आलाय, तर त्यांनी सांगितलं मी तुम्हाला कृष्ण भक्ती द्यायला आलोय. कृष्ण भक्तीसारखी अमूल्य संपत्ती किंवा अनमोल देणगी कुठली असूच शकत नाही, मूल्यवान संपत्ती, तर त्याचं मी दान करायला आलोय. आणि ते त्यांच्याकडून काही घ्यायला नाही आलोय, तर तुम्हाला कृष्ण भक्तीचं विज्ञान जे आहे तर ते मी शिकवायला आलोय, ते तुम्हाला द्यायला आलोय. अशा पद्धतीनं त्यांनी उत्तर दिलं. आणि तुम्हाला मी काही द्यायला नाही आलो, तर तुम्हाला त्यामुळे काय होईल, भगवत धामाची प्राप्ती होईल, म्हणजे तुमचा उद्धार होईल. अशा पद्धतीचं विज्ञान मी तुम्हाला, अशा पद्धतीचं ज्ञान भक्ती तुम्हाला मी द्यायला आलोय, असं त्यांनी सांगितलं. म्हणजे शिल प्रभुपाद हे पाश्चिमात्य देशामध्ये काही द्यायला गेले होते, तिथून काही घ्यायला घेण्यासाठी गेले होते. आणि त्यांनी आपला वेशभूषा, आपला पोशाख जो संन्यासी व्यक्तीचा आहे, संन्यास धर्माचा त्यांनी स्वीकार केला होता. तर त्यामुळे संन्यासाची भगवी कफनी ते जेव्हा उतरले अमेरिकेत बोस्टनला, तेव्हा त्यांची भगवी कफनी, हातामध्ये काठी, अशा पद्धतीचा त्यांचा वेश होता. म्हणजे दंड त्यांचा, अशा पद्धतीचा त्यांचा वेश होता. हातात एक ट्रंक होती आणि असे त्यांची वेशभूषा होती. म्हणजे काय की त्यांनी आपल्या संन्यासाचे कपडे जे आहेत ते कधी बदलले नाही. आणि अशाच पद्धतीचं त्यांचं आचरण राहिलं. आणि उलट त्यांनी काय केलं, त्यांनी अनेक शिष्य, 10,000हून अनेक शिष्य त्यांनी 25 वर्षामध्ये बनवले. अनेक अनुयायी बनवले, अनेक दीक्षित शिष्य, भक्त, स्वामी महाराज, म्हणजे त्यांचे असे उत्तम उत्तम भक्त बनले की ज्यांना त्यांनी आपला देश आपला वेश दिला. म्हणजे त्यांची जी भगवी कफनी आहे ती त्यांनी म्हणजे इतरांना भक्तीच्या अशा स्तरावर शिष्य म्हणून आणलं की त्यांनी ती स्वीकारली. म्हणजे काय केलं, श्रील प्रभुपादांनी आपला जो वेश बदलला नाही पाश्चात्य लोकांप्रमाणे, पण आपलाच वेश त्यांनी पाश्चात्य लोकांना परिधान करायला लावला. म्हणजे हे कधी होऊ शकतं, भगवान यांचा एखादा शुद्ध प्रामाणिक भक्त की जो भगवत भक्तीचा प्रचार करण्यासाठी आणि अशा जीवात्म्यांचा उद्धार करायला ह्या उद्देशाने जेव्हा जातो, किंवा चैतन्य महाप्रभूंची शिकवण आहे ती ह्या पतित जीवात्म्यांपर्यंत पोहोचवायला जातो, तेव्हाच ह्या गोष्टी घडू शकतात पहा. आणि त्यामुळं श्रील प्रभुपाद काय म्हणतात की मी त्या पाश्चिमात्य देशातल्या म्हणजे परकीय लोकांकडून काही घेतलं नाही तर, किंवा मी त्यांचा पोशाख नाही स्वीकारला, तर मी त्यांना, म्हणजे आधीच्या लोकांनी काय केलं होतं, भारतातून जे साधू गेले होते महाराज स्वामी, त्यांनी त्यांचा पोशाख स्वीकारला होता आणि त्यांच्याकडून अर्पण घेऊन आले होते भारतामध्ये, आणि त्यांनी आपली पब्लिसिटी म्हणजे आपली प्रसिद्धी केली होती. पण श्रील प्रभुपादांनी काय केलं, तर स्वतः तिथे गेले आणि त्यांना कृष्ण भक्तीचं विज्ञान दिलं आणि भक्ती दिली त्यांना, त्यांचा उद्धार केला. आणि त्याचबरोबर त्यांना आपला पोशाखही दिला पहा. म्हणजे श्रील प्रभुपादांनी ह्याच्या बरोबर उलट केलं. म्हणजे काय, जो खरा भक्त असतो, प्रामाणिक भक्त असतो, भगवत भक्त असतो, तो काय करतो, जिथे जाईल तिथं भक्तीचं बीज पेरत असतो पहा. आणि जिथे जाईल तिथे तो काय करत असतो, जो तो जीवात्मा त्याच्या संपर्कात येईल त्याच्या हृदयाची तो भक्तीचं बीज पेरून एक प्रकारे मशागत करत असतो, त्याच्या हृदयाची शुद्धी करत असतो. मग अशा पद्धतीनं श्रील प्रभुपादांचं कार्य आहे. आता पुढे जाऊ, बहुतेक एकच स्लाइड आहे शेवटची, आपण ती पूर्ण करू. हरे कृष्ण. हा, ह्या स्लाइड मध्ये पहा, श्रील प्रभुपादांनी कशा पद्धतीनं अमेरिकन म्हणजे जे तिथले जे हिप्पी होते किंवा गृहस्थ होते, कर्मी लोक होते, त्यांना भक्त बनवलं आणि त्यांना आपला भगवा वेश त्यांनी परिधान केलाय पहा. काही गृहस्थ आहेत, म्हणजे असे वेगवेगळे भक्त, संन्यासी, ब्रह्मचारी सगळे आहेत त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीनं श्रील प्रभुपादांचं कार्य होतं. पोशाख विषयीचे जे मुद्दे आहेत तर ते इथे संपले. थोडस कंठीमाळेविषयी आहे, आणि पुरुषांची दाढी मिशा आणि स्वच्छता आणि आरोग्य, आणि मंदिरात कसं आचरण ह्याविषयी. मग आपण पुढच्या भागामध्ये काय करू, हा एक अर्धा तासाचा अजून आहे भाग, तर ह्या पीपीटी मध्ये नाहीये ह्याचा उल्लेख, तर पुढचा आपला 6वा सेशन पण कुणी चुकवू नका. त्याच्यामध्ये भक्तांनी इतर भक्तांशी कसा व्यवहार करायचा वेगवेगळ्या ठिकाणी, खूप छान आहे भाग तो, शेवटचा सेशन आहे. त्याच्या आधी आपण एक अर्ध्या तासात
आपले राहिलेले मुद्दे हे संपू, वेगवेगळ्या ग्रंथातील संदर्भ जे मी घेतले, तर तो भाग सुद्धा सगळ्यांना आवश्यक आहे कळणं. पण आता 5:30 वाजत आले. तर कंठीमाळ्याचं महत्व, पुरुषांच्या वेशभूषेमध्ये दाढी मिशा कशा राखायच्या, किंवा त्यांची अजून वेशभूषा कशी असायला हवी आणि नसावी ह्याविषयीचे अजून सखोल आहेत मुद्दे. आणि स्वच्छता आणि आरोग्याचे मुद्दे स्त्रिया आणि पुरुष दोघांसाठी आहेत. तर ते आपण पुढच्या भागात अभ्यासूया. आता आपण थांबूया. कोणाला काही शंका असेल तर विचारूया. म्हणजे पुढच्या आपला जो असेल शेवटचं असेल सेशन वैष्णव सदाचारातला. आणि त्याचबरोबर हे थोडेसे मुद्दे शिल्लक आहेत, तर ते आपण घेऊया सुरुवातीला. आणि त्यानंतर आपण भक्तांशी व्यवहार कसा असायला हवा त्यावरची पीपीटी अभ्यासणार आहोत. ती पण खूप सखोल आहे. तर सर्वांनी पुढचा वर्ग सुद्धा आपण न चुकता तिथे उपस्थित राहूया. त्यातून खूप काही शिकायला मिळणार आहे. आधीची रेकॉर्डिंग आपण सगळ्यांनी ऐकूया. त्यातून काही शंका असतील, कुठला भाग समजत नसेल तर ते सांगूया. हे खूप सखोल अभ्यास आहे वैष्णवाचरणाविषयीचा. नोट्स पण बनवूया. आणि मग त्यातले सूत्र आपण थोडी थोडी आचरणात आणायला सुरुवात केली की निश्चित अगदी आपण एक उत्तम वैष्णव म्हणून आचरण करू शकू. म्हणजे शिल प्रभुपादांनी यासाठीच हे सगळं निर्माण केलंय की आपण याचा लाभ घ्यावा. तर आपण याचे प्रयत्न सगळ्यांनी करूया. आणि दीक्षित भक्तांनी तर जास्तीत जास्त प्रयत्न हे करणं आवश्यक आहे. आपले गुरु खुश तर भगवान खुश. मग गुरूंना संतुष्ट आपण कधी करू? वैष्णव आचरणाने करू. यासाठी ते सगळ्याच भक्तांनी, दीक्षितच नाही, सगळ्याच भक्तांनी त्यांच्या गुरूंना संतुष्ट करायचा प्रयत्न करायला पाहिजे. मग गुरूंना संतुष्ट कसं करायचं? त्यांचे जे उपदेश आहेत, त्यांची जी वाणी आहेत त्यानुसार आचरण करून. मग ते आचरण कधी करू शकू आपण? हे सगळं अभ्यासलं तर करू शकू, अन्यथा आपण करू शकू का? बिलकुल नाही. मग ह्यासाठी हे सगळे अभ्यास रेकॉर्डिंग मी पाठवलेले. आणि आता आजचे आणि पुढचे ते देखील आपण अभ्यासूया. नोट्स बनवूया. त्यातून शंका असेल तर माझ्याकडून मार्गदर्शन घेऊया आणि आपण प्रयत्न करूया. आपण इथे थांबूया. मग ते रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल.